इसॉप मध्ये ग्रँटिंग आहे, वेस्टिंग आहे, एक्झरसाइज आहे आणि मग सेल आहे. तुम्ही जोपर्यंत त्याचा शेवटचा शेअर विकला जात नाही तोपर्यंत तुमचा तो शेवटचा एक शेअर सुद्धा तुमचे ॲसेटच आहे. सगळ्याच पद्धतीचे जे काही फॉरेन ॲसेट्स आहेत किंवा जे काही पैसे तुमच्या अकाउंटला बाहेर न येतात किंवा बाहेर जातात, ह्या सगळ्या पद्धतीच्या एकंदरीत ट्रान्झॅक्शन्सला मॉनिटर करणारा हा कायदा आहे. भारताबाहेरनं पैसे आणणं हे इतकं अवघड वाटतं, कारण की फेमा कायदा आहे, बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या असतात. DTAA नावाची कॉन्सेप्ट इन्कम टॅक्समध्ये आहे. बऱ्याचशा कंट्रीसोबत त्याची ट्रीटी आहे. इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये एक फॉर्म आहे शेड्यूल FA म्हणून, तिथे या सगळ्याचं डिटेल्स द्यावे लागतात. FAIU. मग फॉरेन ॲसेट इन्व्हेस्टिगेशन युनिटची नोटीस आलेली आहे. त्या नोटिशीमध्ये म्हणले की तुमच्या फॉरेन ॲसेट आहेत, मग तुम्हाला मनी लॉन्ड्रिंग ऍप्लिकेबल होऊ शकते. मग हा तुमचा ब्लॅक मनी आहे का? मध्ये तुमचा एक शेअर असो ज्याची किंमत तिकडे भारतीय चलनामध्ये अगदी 5,000 असेल किंवा जे काही डॉलर्समध्ये असेल ते असू दे, का तुमचा तिकडे एक 10 करोडचा कुठला US मध्ये कुठला विला असू दे, आजही इन्कम टॅक्ससाठी दोन्ही फॉरेन ॲसेटच आहे. ज्या कंपनीचे ते शेअर्स आहेत ती जर लिस्टेड असेल इंडियन स्टॉक मार्केटमध्ये तर त्याला त्याच्यावरती 20% टॅक्स येतो. तर 1 जुलैला त्याचं वेस्टिंग झालं आणि मग त्यांनी ठरवायचंय की त्याला जे 1 एप्रिलला जे शेअर्स एका सर्टन रकमेला मिळण्याचं प्रॉमिस आलेलं आहे तर त्याने ते 1 जुलै नंतर कधी घ्यायचे. त्यामुळे जेव्हा कॅपिटल गेन टॅक्सचा विषय येतो त्यावेळेस RSU आणि इसॉप ह्याचं टॅक्सेशन बऱ्यापैकी सारखंच आहे. पूर्वी इंडेक्सेशन सगळ्यांना होतं, पण 2024 मध्ये खूप मोठी अमेंडमेंट कॅपिटल गेन मध्ये गव्हर्नमेंटने आणलेली आहे. त्याच्यामध्ये इंडेक्सेशन काहींचं काढून घेतलेलं आहे. ते विकताना मात्र तुम्हाला त्याच्यावरचा ऍडव्हान्स टॅक्स भरणं गरजेचं आहे. नाही भरलं तर इंटरेस्ट पासून सुटका नाही. आणि आम्ही बघितलंय की इंटरेस्टचे 2 ते 3 सेक्शन्स आहेत आणि त्या सेक्शनमध्ये लागणारी इंटरेस्टची रक्कम ही बऱ्यापैकी मोठी असते. बेसिकली इसॉपची कॉन्सेप्ट अशी आहे की जिथे कंपनी ही त्यांच्या एम्प्लॉईजला एक प्रकारचं प्रॉमिस करते. कॉर्पोरेट क्षेत्रात आपल्याला माहितीच आहे की एम्प्लॉईजना पगाराशिवाय अनेक वेगवेगळे पर्क्स हे दिले जातात आणि गेल्या काही वर्षांमध्ये यामध्ये आणखी 2 गोष्टींची भर पडली असं दिसतंय आपल्याला, ते म्हणजे RSU आणि इसॉप. तर हे नेमकं काय असतं? RSU काय असतात, इसॉप काय असतात? फॉरेन कंपनीकडनं जर शेअर्स मिळाले आपल्याला तर त्याचं टॅक्सेशन कसं असतं, डबल टॅक्सेशन कसं टाळायचं, तर या सगळ्या विषयावर म्हणजे महत्वाचा विषय पण दुर्लक्षितही तितकंच आहे. अनेक एम्प्लॉईजमध्ये मिळाल्यावरही त्यांचं नेमकं व्यवस्थापन कसं करायचं हे माहीत नसतं. तर या सगळ्या विषयावर आपण आजच्या भागात सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. बिग बग्स पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत CA सचिन रोकडे. नमस्कार सचिन सर. नमस्कार. सचिन रोकडे यांच्याविषयी सांगायचं तर ते CA तर आहेच आहेत, पण त्याचबरोबर CS आणि LLB पण आहेत. याशिवाय ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मॅनेजमेंट विभागात फॅकल्टी म्हणूनही आहेत. त्यांना 14 वर्षांची प्रॅक्टिस आहे आणि त्यामुळे आपण या गुंतागुंतीच्या विषयावर त्यांना बोलायला बोलवलेलं आहे. सचिन सर, स्वागत आहे. सुरुवात आपण करूच या, पण मला असं म्हणायचं आहे की हा विषय थोडासा किचकट खरंच आहे. म्हणजे RSU, इसॉप या गोष्टी फक्त ऐकून माहिती असतात, पण म्हणजे नेमकं काय हेही माहिती नाही. तर विषयाला सुरुवात करण्याआधीच त्याचं काही इंट्रोडक्शन तुम्ही द्याल? नक्कीच. सगळ्यात सुरुवातीला तर मी टीम बिग बग्सचं त्यांनी या पॉडकास्टसाठी हा विषय घेतला. तुम्ही म्हणालात तसं हा विषय महत्त्वाचा आहे. गेल्या काही वर्षात हा नव्याने आलेला आहे. ह्याच्याबद्दल बराचसा अवेअरनेस अजून होण्याची गरज आहे. त्यामुळे टीम बिग बग्सनी पॉडकास्टमध्ये हा विषय घेतला, यासाठी मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. खरं तर RSU म्हणजे रेस्ट्रिक्टेड स्टॉक युनिट्स आणि इसॉप्स म्हणजे एम्प्लॉई स्टॉक ऑप्शन प्लॅन किंवा त्याला एम्प्लॉई स्टॉक ओनरशिप प्लॅन असंही म्हणता येऊ शकतं. दोघांमध्येही एम्प्लॉईजला शेअर्सच मिळतात. आपण बघितलंय की सॅलरीमध्ये पर्क्स दिले जातात वेगवेगळ्या प्रकारचे. ते पर्क्स आहेत की त्याच्यात लिव्ह एनकॅशमेंट म्हणजे वॅकेशन डेज मिळतात किंवा अनेक प्रकारचे अलाउन्सेस मिळतात. तर गेल्या काही वर्षापासून त्यामध्ये RSU किंवा इसॉप हे देण्याचा एक कॉर्पोरेटने एक सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये RSU दिल्याने हे मोठ्या कंपनीमध्ये शक्यतो दिले जातात की ज्या कंपनी मोठ्या आहेत, वेल सेटल्ड आहेत, दोज आर डुईंग गुड इन फायनान्शियल टर्म्स, आणि त्यातल्या की एम्प्लॉईजला किंवा हायली पेड एम्प्लॉईज दिले जातात. आणि इसॉप जे आहेत ते मात्र अगदी स्टार्टअपमध्ये पण इसॉपची पद्धत आहे. दोघांनाही देण्याचा कंपनीचा उद्देश आहे की एम्प्लॉईजला एक शेअर्स देऊन त्यांना एक रेम्युनरेट करणे. RSU आणि इसॉप हे कालांतराने मिळत जातात. ते आधी ग्रांट होतात, त्याचं एक प्रॉमिस केलं जातं आणि ते कालांतराने मिळत जातात. त्यामुळे त्याचं ॲट्रिशन कमी होतं, एम्प्लॉई जास्त काळासाठी कंपनीसोबत असू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा एखाद्या एम्प्लॉईला त्याच्या कंपनीचे शेअर्स
हे कंपनीकडनं मिळतात, त्यावेळेस त्याचा कंपनीबद्दलचा बिलॉंगिंगनेसही वाढतो. तर असे अनेक उद्देश ह्याच्यातनं कॉर्पोरेट जगताने साध्य केलेले आहेत. आणि त्यासोबतच ह्याची नंतर जी काही ग्रोथ होते, कंपनीची जशी किंमत वाढत जाते तशी त्या शेअर्सची किंमत वाढत जाते, तर ती सुद्धा एम्प्लॉयसाठी एक वेगळ्या प्रकारची ग्रोथच आहे. असा हा एकंदरीत सगळ्या विषयांना ॲड्रेस करणारा हा एक परक्विजिट आपण म्हणू शकतो, ॲडिशनल दिलेला आहे RSU आणि ESOP. दोघांचेही काही गोष्टीमध्ये दोघांमध्ये फरक आहेत. त्याचे टॅक्सेशनमध्ये फरक आहे, ते कसे हातामध्ये सॅलरीमध्ये कधी टॅक्स होतात, कॅपिटल गेनमध्ये कधी होतात, फॉरेनचे असतील तर काय होतं. त्यामुळे आपण दोघांनाही जर वेगळं समजून घेतलं तर कदाचित आपल्याला त्याचा जास्त फायदा होईल. आणि त्यामुळे आपण एकापासून सुरुवात करू RSU, आणि मग नंतर मी ESOP वरती येतो. थँक्यू. म्हणजे पहिलं मला वाटतं की हे एक्सप्लेनेशन खूप महत्वाचं होतं. आता आपण तुम्ही म्हणलं तसं RSU पासून सुरुवात करू. RSUचा फुल फॉर्म तुम्ही सांगितलात, पण तरी अजून थोडंसं खोलात जाऊन RSU म्हणजे नेमकं काय आणि ते सॅलरी किंवा बाकी पर्क्स पेक्षा कसे वेगळे असतात? RSU जसा फुल फॉर्म सांगितला, रेस्ट्रिक्टेड स्टॉक युनिट, सॅलरीपेक्षा वेगळे याच्यासाठी आहेत कारण की कंपनी RSU हे एम्प्लॉईला ग्रँट करते. म्हणजे कंपनी एम्प्लॉईला सांगते की तुम्हाला काही शेअर्स ह्या कंपनीचे मिळणार आहेत. ते ग्रँट होतात त्यावेळेस ते एम्प्लॉईच्या हातात जात नाहीत. त्याचा एक वेस्टिंग पिरियड असतो जो साधारणपणे 3 ते 4 वर्षाचा असतो, आणि मग ते त्या टप्प्यात त्या एम्प्लॉईला मिळत जातात. त्यामुळे एखाद्याचं पॅकेज, ॲन्युअल पॅकेज समजा 1 करोड रुपये असेल आणि त्याला जर का 60 ते 70 लाख रुपये हे सॅलरी फॉर्ममध्ये मिळत असतील, म्हणजे जे बँकेत जमा होतात, ऑब्व्हियसली त्याच्यातले जे काही डिडक्शन्स वगैरे असतील ते जाऊन, आणि त्याला जर का 30 ते 40 लाखाचे जर का RSU मिळणार असतील, तर ते RSU त्याला 30 ते 40 लाखाचे त्याला ग्रँट केले जातात. म्हणजे ही इज इलिजिबल फॉर दोज RSUज. ते त्याला टप्प्याटप्प्याने मिळत जातात. त्यामुळे सॅलरीपेक्षा वेगळं सगळ्यात महत्त्वाचं की सॅलरी तुमच्या अकाउंटला येते, आणि RSU हे मात्र तुम्हाला टप्प्याटप्प्याने, ज्याला वेस्टिंग आपण म्हणतो, त्या वेस्टिंग डेटला ते मिळत जातात. हा यातला सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे. ओके. ह्या ज्या 2 टर्म्स तुम्ही वापरताय की वेस्टिंग आणि ग्रँट, तर हे थोडंसं एक्सप्लेन करता? म्हणजे ग्रँट म्हणजे कंपनीने एक प्रकारे प्रॉमिस केलेला आहे की तुम्हाला इतके शेअर्स मिळतील. ठीक आहे, ते अजून एम्प्लॉईला मिळालेले नाही. आणि मग जसजसे एम्प्लॉई ह्या कंपनीसोबत असतो, त्याची जसजशी सर्व्हिस पुढे जाते, तसतसं त्या तारखेला ते वेस्ट होत जातात. सो ग्रँट डेट म्हणजे जेव्हा एम्प्लॉईला एक प्रकारे प्रॉमिस झालं की तुम्हाला यू आर एलिजिबल फॉर दीज मेनी RSUज, आणि वेस्टिंग म्हणजे ज्या दिवशी ते त्याच्या हातात आले, हा त्यातला फरक. त्यामुळे ग्रँट डेट आणि वेस्टिंग डेट यातला हा फरक. ओके. सध्याचं जर सगळं आपण वातावरण बघितलं तर थोडं डिसरप्शन सुरू आहे, म्हणजे AI मुळे असेल. मी आता लेटेस्ट पण न्यूज आहेत की ओरॅकलनी कितीतरी हजार एम्प्लॉईजना एका दिवसात मेल पाठवून हे केलं. तर मग अशा केसमध्ये म्हणजे कंपनीकडनं जर कर्मचाऱ्यांना काढण्यात आलं किंवा कर्मचाऱ्यांनी जॉब बदलला, तर मग या RSUचं स्टेटस काय राहतं? वेस्टेड झालेले RSU मात्र एम्प्लॉई सोबत राहतात. अच्छा. पण ग्रँट आणि वेस्टिंग मध्ये जर का एम्प्लॉई सोडून गेला तर ते मात्र त्याला मिळत नाही. मध्ये कंपनीने काढलेलं असू दे की त्याचं रेजिग्नेशन असू दे, एकदा वेस्टिंग झालं की ही बिकम्स द ओनर. त्यामुळे वेस्टिंग नंतर जर का इफ इज नॉट कंटिन्युइंग विथ द ऑर्गनायझेशन, तरी त्याला त्याच्यासोबत ते वेस्टेड RSUज असतात. ओके. थोडासा टॅक्सेशनचा जर विषय आला तर टॅक्सेशनसाठी ही वेस्टिंग डेट किती महत्वाची ठरते? खरं तर ज्या दिवशी वेस्टिंग होतं त्या दिवशी त्याला ती सॅलरी म्हणूनच ट्रीट होते. मी जसं सुरुवातीला सांगितलं की 1 कोटी आपण उदाहरणात घेतलेत, एखाद्याचं पॅकेज आहे, तर त्याला 60 ते 70 लाख ही सॅलरी त्याची इन हँड जी त्याच्या बँकेत जमा होते, आणि 30 ते 40 लाख रुपये हे त्याला त्या RSUच्या स्वरूपात मिळतात. मग त्याला त्यातले 10 लाखाचे शेअर्स वेस्ट झाले, म्हणजे ज्या दिवशी त्याला वेस्टिंग झालं त्या दिवशी त्याला 10 लाख सॅलरी जमा झाली असा त्याचा दुसरा अर्थ होतो. मग त्याची अमाऊंट मध्ये कन्व्हर्जन कसं होतं की त्या दिवशी त्या शेअरची जी मार्केट व्हॅल्यू असेल, फेअर मार्केट व्हॅल्यू त्या शेअरची जी असेल, ती मात्र त्याची सॅलरी असणार आहे. म्हणजे 60 लाख रुपये त्याचं पॅकेज आहे आणि त्याला 10 लाख रुपयाचे RSUज मिळाले, तर त्याची सॅलरीमध्ये अजून 10 लाख जमा झाले. हे झाले त्याचा सॅलरीचा भाग, म्हणजे परक्विजिट. आपण याला सॅलरी आणि परक्विजिट वेगळं जरी म्हणत असलो तरी ब्रॉडली इट इज अ सॅलरी ओनली. म्हणजे त्याची सॅलरी 60 वरनं 70 वरती गेली. पुढची वेस्टिंग जर का पुन्हा 10 लाखाची असेल तर त्याची सॅलरी 70 वरनं 80 वरती जाणार आहे, आणि त्याला जी काही प्रॉमिस केलेली सॅलरी असणार आहे त्या सॅलरीपर्यंत त्याला वेगवेगळ्या टप्प्यात वेस्टिंग होऊन त्याची ती सॅलरीचा तो जी काही फायनल अमाऊंट असेल तिथपर्यंत तो एम्प्लॉय थ्रू वेस्टिंग ॲट डिफरंट फेजेस तो पोहोचतो. आणि मग ज्यावेळी ते वेस्ट होतं त्यावेळी ते परक्विजिट या हेड अंडर, पण ॲज अ सॅलरी त्याच्यावरती त्याला टॅक्सेशन येतं. समजा फॉरेन कंपनी असेल तर या RSUच्या गोष्टी कशा नेमक्या वर्क होतात? फॉरेन कंपनी असेल तर त्या केसमध्ये त्याचं फेअर मार्केट व्हॅल्यू ही फॉरेनची असू शकते.
अच्छा. कारण ती कंपनी जर फॉरेन असेल आणि त्यांनी त्या फॉरेन कंपनीचेच जर का शेअर्स दिले असतील तर तिकडे पण तसे ई ट्रेड, मॉर्गन स्टॅनली अशा पद्धतीचे काही तिथे काही पोर्टल्स आहेत जिकडनं हे शेअर्स वेस्टिंग होतात आणि ते सुद्धा यांच्या अकाउंटला सॅलरी म्हणूनच परक्विजिट ह्या फॉर्ममध्ये सॅलरीमध्येच त्याच्यावरती टॅक्सेशन येणार आहे. आणि मात्र त्याची शेअर्सची प्राइस कशी कॅल्क्युलेट होते की त्या शेअरची जर का ती कंपनी लिस्टेड असेल तर त्या शेअरची त्या दिवसाची ओपनिंग प्राइस जर का त्याचं ट्रेडिंग झालं असेल त्या दिवशी तर ओपनिंग प्राइस आणि क्लोजिंग प्राइस त्या दिवसाची त्या शेअरची जी असेल त्याचा ॲव्हरेज म्हणजे ती प्राइस पकडली जाते आणि त्याला इंडियन रुपीजमध्ये कन्व्हर्ट करावं लागतं. आणि कन्व्हर्ट करताना हा एक टेलिग्राफिक ट्रान्सफर बाईंग रेट आहे जो SBI कडनं दिला जातो. अच्छा. ज्याला आपण TTBR असं म्हणतो. म्हणजे त्या दिवसाची जी काय ॲव्हरेज प्राइस त्या शेअरची असेल त्या दिवसाचा TTBRचा वापर करून टेलिग्राफिक ट्रान्सफर बाईंग रेट विच इज गिव्हन बाय SBI ह्याचा वापर करून त्याची ती व्हॅल्यू ही फेअर मार्केट व्हॅल्यू मध्ये इंडियन रुपीजमध्ये कन्व्हर्ट होते आणि मग ते सॅलरी म्हणून त्याच्यामध्ये टॅक्सेबल होणार आहे. बरं. या RSU वर एम्प्लॉयर TDS कसा डिडक्ट करतो या संदर्भातली काय नेमकी नियमावली आहे? असं आहे की तुमची जी सॅलरी आहे मी ते उदाहरण सुरुवातीला यासाठीच घेतलंय की आपल्याला त्याचा जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा त्याचा संदर्भ घेता येईल. तर सॅलरीवरती जेव्हा 60 लाख रुपये पगार असेल तर त्याच्यावरती एक वार्षिक TDS कॅल्क्युलेट केला जातो की या व्यक्तीला किती टॅक्स येणार आहे आणि तो टॅक्स साधारणपणे 12 महिन्यात स्प्रेड करून तो प्रत्येक पगारातनं कट होत असतो. पण आता आपण म्हणालो तसं की त्याला 10 लाखाचे RSU मिळाले ज्याची फेअर मार्केट व्हॅल्यू होती तर तो फरक हा त्याचा FMVचा जो फरक आहे तो त्याच्या सॅलरीमध्ये परक्विजिट म्हणून आला आणि मग त्या परक्विजिटवरती त्याला 10 लाखावरती पुन्हा टॅक्स कॅल्क्युलेट केला जातो. आणि मी अगोदर सांगितलं तसं जे 12 महिन्यात जे त्याचा टॅक्स डिवाइड केला जातो त्याच्यामध्ये ह्या 10 लाखावरचा पण टॅक्स ऍड करून त्याचा ॲडिशनल टॅक्स कट होतो. त्यामुळे एम्प्लॉयर जो असतो तो मेक शुअर करतो की जेव्हा जेव्हा RSU वेस्ट होत आहे त्यावेळी त्या एम्प्लॉईचं टॅक्स कॅल्क्युलेशन पुन्हा एकदा रिवाइज केलं जातं आणि अकॉर्डिंगली एम्प्लॉयरच त्याच्यावरचा TDS हा कट करत असतो. सर आता एक महत्वाचा प्रश्न असा येतो की वेस्टिंग नंतर जर शेअर्स होल्ड करून विकले तर मग कॅपिटल गेन्स नेमका कसा कॅल्क्युलेट होतो? आता RSU मिळताना 2 प्रकारचे टॅक्सेस आहेत. मी सांगितलं तसं जेव्हा ते मिळतात त्यावेळेस सॅलरी म्हणून परक्विजिटमध्ये जातात त्या दिवशी त्या शेअरची जी काही किंमत असेल त्यानुसार. आता त्या एम्प्लॉईवरती डिपेंड करते की त्याने ते शेअर्स त्याला आता मिळाले. वेस्टिंग हे त्याच्या हातात नाही. वेस्टिंग कंपनी जेव्हा वेस्ट करते की आज कंपनीने 10 एम्प्लॉईला RSU वेस्टिंग केलेलं आहे म्हणजे त्याला ते नोटिफिकेशन येतं, त्याला तसा ईमेल येतो आणि तो त्या शेअर्सचा ओनर बनतो. त्यामुळे त्याला चॉईस ती नसते की मला कधी वेस्टिंग हवंय. बऱ्याचशा कंपनीमध्ये अशी चॉईस नसते. पण ते शेअर्स मिळाल्यानंतर ते विकायचे कधी हे मात्र नक्की त्याच्या हातात आहे. जसं आपण एक जनरली जेव्हा आपण काही शेअर्स होल्ड करतो आणि आपण जेव्हा ते आपल्या सेन्सेक्स बघून किंवा निफ्टी बघून आपण शेअर्स विकण्याचं ठरवतो तसाच तो एम्प्लॉई तिकडचा म्हणजे फॉरेन शेअर्स होल्ड केले असतील तर तिथल्या शेअर मार्केटनुसार, भारतातले असतील तर भारतातल्या शेअर मार्केटनुसार तो शेअर्स विकण्याचा निर्णय घेऊ शकतो. त्यावेळेस जो येतो तो कॅपिटल गेन येतो. ओके. आणि मग तो कॅपिटल गेन आपल्याला जनरली माहिती आहे की कॅपिटल गेन 2 प्रकारचे आहेत. शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन आहे. त्यामुळे जर का त्याने ते 12 महिन्यापेक्षा कमी होल्ड केलेले शेअर्स असतील, जर का इंडियन कंपनीमध्ये लिस्टेड असतील आणि 12 महिन्यापेक्षा कमी काळासाठी जर त्याने ते शेअर्स ठेवले असतील म्हणजे त्याला वेस्टिंग झालं आणि 12 महिन्याच्यात त्याने ते विकले आणि जर का ते कंपनी ज्या कंपनीचे ते शेअर्स आहेत ती जर लिस्टेड असेल इंडियन स्टॉक मार्केटमध्ये तर त्याला त्याच्यावरती 20% टॅक्स येतो. त्या कॅपिटल गेन जो त्याला बेनिफिट होणार आहे त्याच्यावरती. आणि जर का त्याने ते 12 महिन्यानंतर विकले मग तो लॉंग टर्म ट्रीट होतो आणि त्यामध्ये त्याला 12.5% टॅक्सेशन येतं आणि त्याला इंडेक्सेशनचा पण बेनिफिट आहे आणि त्याला 1.25 लाखापर्यंतचा जर का लॉंग टर्म कॅपिटल गेन असेल त्या शेअर्सवरचा तर त्याला तेवढा एक्झम्प्ट होतो. म्हणजे थोडक्यात काय तर त्यांनी इंडियन कंपनीचे शेअर्स असतील आणि ते जर का लिस्टेड असतील RSUs तर 12 महिन्याच्या आत विकले तर जो काही फरक आहे त्याच्यावरती 20% आणि जर का 12 महिन्यानंतर विकले म्हणजे लॉंग टर्म कॅपिटल गेन मध्ये विकले तर त्या फरकावरती त्याला 12.5% टॅक्स येतो. त्याच्यामुळे त्याला इंडेक्सेशन आणि 1.25 लाखापर्यंत त्याला एक्झम्पशन आहे. म्हणजे त्याचा गेन समजा लॉंग टर्म असेल आणि तो 2 लाख रुपये असेल तर त्याला 75,000वरतीच टॅक्स भरायचा आहे. पण त्याचा गेन जर शॉर्ट टर्म असेल तो 2 लाख असेल तर त्याला संपूर्ण 2 लाखावरती त्याला टॅक्स भरायला लागतो. हा झाला लिस्टेडचा. आणि जर का फॉरेन कंपनी असेल तर फॉरेन कंपनीचे शेअर्स आहेत पण ती व्यक्ती ही इंडियन नॅशनल आहे, NRI नाहीये, भारतातच काम करते आणि ते कंपनीचे शेअर्स कारण की ती कंपनी MNC आहे जिथे तो काम करतो त्यामुळे त्याला मिळताना कंपनीने तिकडचे शेअर्स दिले, त्यांची जी पॅरेंट कंपनी त्यांचे शेअर्स दिले असतील तर त्या केसमध्ये मात्र त्याला तिकडचा जो फॉरेन कंपनीमध्ये जी कंपनी आहे ती तिकडे लिस्टेड असेल ती मात्र आपल्या इन्कम टॅक्स कायद्यामध्ये ती अनलिस्टेड अशीच पकडली जाते आणि तिथे मात्र कॅपिटल गेनचे नियम थोडे बदलतात. तिथे आपण शॉर्ट टर्म 12 महिन्याच्या ऐवजी 24 महिन्यावरती जातो. त्यामुळे तिथे 24 महिन्याच्या आत विकलं तर तो शॉर्ट टर्म टॅक्स होणार आहे
आणि जर का 24 महिन्यानंतर विकले तर तो लॉंग टर्म टॅक्स होणार आहे. त्यामुळे कंपनी ही लिस्टेड आहे भारतात की ती फॉरेन कंपनी आहे यावरती शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्मचा पिरियडिसिटी ठरते. त्यावरती त्याचे टॅक्स रेट्स पण बदलतात. आणि मी जे म्हणालो की लॉंग टर्म असेल तर 1.25 लाखापर्यंत एक्झम्पशन आहे. तो एक्झम्पशन अनलिस्टेड कंपनी किंवा फॉरेन कंपनीमध्ये तो एक्झम्पशन राहत नाही. अच्छा. त्यामुळे याच्यामध्ये 2 महत्वाचे बदल आहेत. एक तर की लिस्टेड आणि अनलिस्टेड किंवा फॉरेन कंपनी असेल तर शॉर्ट टर्म पिरियड हा 12 वरनं 24 वर जातो आणि एक्झम्पशन्स निघून जातात, जे 1.25 लाखाचे एक्झम्पशन्स आहेत. हा त्याच्यात फरक आहे. आता याच्यामध्ये महत्वाचं काय, तर याच्यामध्ये कुठेतरी डबल टॅक्सेशन होतंय का असं जाणवतं. कारण तुमच्या सुरुवातीच्या काही प्रश्नात मी सांगितलं की ज्यावेळेस त्याला ते RSU मिळतात त्यावेळेस त्याला RSUचा परक्विजिट म्हणून सॅलरी ती कन्सिडर होते आणि मी म्हणालो की TDSही कट केला जातो. आता आपण बोलतोय कॅपिटल गेन, त्याच्यातही आपण 20% किंवा 12.5% टॅक्स रेट बद्दल आपण बोलतोय. तर इथे डबल टॅक्सेशन आहे का असा प्रश्न एक साधारणपणे लोकांकडनं येतो. पण डबल टॅक्सेशन नाहीये. कारण असं आहे की जेव्हा RSU वेस्ट होतात त्या दिवशी त्याची जी फेअर मार्केट व्हॅल्यू असेल, एक्झाम्पल ती 5,000 रुपये पर शेअर ची त्याची त्या दिवसाची प्राइस होती, तर त्याच्या सॅलरीमध्ये जे ऍड होणार आहे ते 5,000 रुपये परक्विजिट प्रमाणे 100 शेअर्स असतील तर 5 लाख रुपये ऍड होणार आहेत. आणि तो जेव्हा विकणार आहे त्या शेअरची किंमत ही वाढून 5,000 वरनं 8,000 गेली असेल तर त्याला विकताना कॅपिटल गेन हा 3,000 वरती भरायचा. बरोबर. म्हणजे पहिल्या 5,000 पर्यंत त्याने सॅलरीमध्ये टॅक्स भरलेला आहे ज्याच्यावरती त्याच्या एम्प्लॉयने TDS कट केलाय आणि विकताना ती कंपनीची त्या शेअर्सची किंमत ही 5,000 वरनं 8,000 गेलेली आहे. त्यामुळे कॅपिटल गेन हा 3,000 वरती येणार आहे. म्हणजे त्याला एकूण कंपनीकडनं मिळाले तसे 8,000 रुपये. 5,000 रुपये त्याला वेस्टिंग झालं तेव्हा पर शेअर मागे 5,000 मिळाले आणि नंतर मार्केटमध्ये त्याची किंमत वाढत गेली, 5 वरनं ती 8,000 वरती गेली. त्यामुळे यातला 3,000चा पोर्शन हा कॅपिटल गेन म्हणून गेलेला आहे आणि 5,000चा पोर्शन हा सॅलरीमध्ये गेलेला आहे. त्यामुळे याच्यात कुठलंही डबल टॅक्सेशन नाही येत. मला वाटतं हा मुद्दा खूपच महत्वाचा आहे. हा खूपच महत्वाचा आहे. पण याच्यामध्ये असं आहे की जर का फॉरेन कंपनीचे शेअर्स असतील आणि जर का फॉरेन कंपनीने जर का तिकडे परक्विजिट मिळताना म्हणजे RSU वेस्टिंगच्या वेळी जर का टॅक्स कट केला असेल आणि जर का तिकडे कॅपिटल गेन त्या एम्प्लॉयने तिकडे विकलं तर तिकडे पण जर का त्याला कॅपिटल गेन टॅक्स भरायला लागला असणार आहे तर इथे डबल टॅक्सेशनचा प्रश्न येतो. आणि मग त्या केसमध्ये तिथे त्याला डबल टॅक्सेशन अवॉइडन्स ॲग्रीमेंट हे आहे, तर इंडियामध्ये त्याला फॉरेन टॅक्स क्रेडिटही मिळतो. अच्छा. तर असं आहे की डबल टॅक्सेशन होण्याची शक्यता आहे एका केसमध्ये जिथे शेअर्स आहेत तिकडच्या स्टॉक एक्सचेंजवरती लिस्टेड आहेत आणि तिकडच्या कंपनीने त्याला सॅलरी देताना TDS कट केला असेल तेव्हा आणि कॅपिटल गेन झाला त्यावेळेसही विथेल टॅक्सेस आपण त्याला जनरली म्हणतो. जर का कुठल्या सिच्युएशनमध्ये फॉरेन कंपनी असेल तर आणि अशा पद्धतीचं टॅक्सेशन जर का तिकडेही लागलं असेल पण तो एम्प्लॉई हा भारतात काम करतोय त्यामुळे त्याला इकडेही त्याच्यावरचं टॅक्सेशन लागतो, मग तिथे डबल टॅक्सेशन होत आहे. ओके. तर त्याच्यासाठी आपल्या डबल टॅक्सेशन अवॉइडन्स ॲग्रीमेंट DTAA नावाची कॉन्सेप्ट इन्कम टॅक्समध्ये आहे. बऱ्याचशा कंट्रीसोबत त्याची ट्रीटी आहे आणि त्यातनं मात्र त्या डबल टॅक्सेशन कसं अवॉइड करायचं, तो फॉरेन टॅक्स जो तिकडे पे केला आहे त्याची रिलीफ कशी घ्यायची, ज्याला आपण फॉरेन टॅक्स क्रेडिट म्हणतो FTC, तर ते फॉरेन टॅक्स क्रेडिट आपल्याला त्याच्यामध्ये घेता येतं. सेक्शन 90 आहे इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये. सेक्शन 90 आणि 91 हे सेक्शन्स आहेत की जिथे आपल्याला फॉरेन टॅक्स क्रेडिट्स मिळतात. त्याचे काही फॉर्म आहेत, फॉर्म 67 म्हणून आहे, तो फॉर्म भरायला लागतो. आणि जर का फॉरेनमध्ये जर का TDS तो झाला असणार आहे तर त्यांच्याकडनं एक W2 किंवा एक 1042S अशा पद्धतीचे वेगवेगळे फॉर्म्स आहेत. डिपेंड्स ऑन अजून काय त्याच्या सर्कमस्टान्सेस आहेत, पण साधारणपणे अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स त्या एम्प्लॉईला गोळा करायला लागतात. ते अरेंज करून त्याने त्याच्या कन्सल्टंटला ते द्यावे, जेणेकरून डबल टॅक्सेशन जर झालं असेल तर ह्या वेगवेगळ्या फॉर्म्स आणि वेगळ्या सेक्शनच्या याच्यावरती आपल्याला इंडियन टॅक्स रिटर्न फाईल करताना फॉरेनमध्ये जो टॅक्स पे झाला असेल त्याचा क्रेडिट त्याला घेता येऊ शकतो. त्यामुळे फॉरेन टॅक्स डबल टॅक्सेशन असेल तर त्याला तो ऑप्शन आहे, सब्जेक्ट टू ते सगळे डॉक्युमेंट्स अवेलेबल आहेत आणि त्याचा मात्र त्याला कुठेतरी बेनिफिट घेताना 100% मिळणार नाही, कारण की त्याचे काही कॅल्क्युलेशन्स आहेत. सगळा फॉरेन टॅक्स भरलेला इंडियन टॅक्स म्हणून मायनस होतो असं नाहीये. त्याचे कॅल्क्युलेशन्स आहेत, ते डिपेंड्स की त्या फिगर्स कशा आहेत, किती शेअर्स विकलेत, कशा पद्धतीचे फॉर्म्स अवेलेबल आहेत, तिकडे किती टॅक्स झालेला आहे किंवा इंडियन इन्कम टॅक्सप्रमाणे किती इन्कम टॅक्स त्याला येतोय, ह्या सगळ्यावरती हे डिपेंड करतं. पण फॉरेन टॅक्स क्रेडिटची प्रोव्हिजन ही नक्कीच आहे जर का दोन्हीकडे टॅक्सेशन होत असेल त्या केसमध्ये. तुम्ही सर अगदी सविस्तर हे सगळं एक्सप्लेन करताय, पण तरी मला असं वाटतंय की विषय थोडा टेक्निकल आहे. त्याच्यामुळे जर प्रत्यक्ष आपल्या प्रेक्षकांपैकी जर कोणाला या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर असा कोणीतरी तुमच्या क्वालिफाईड किंवा एक्सपिरियन्स्ड CAचा सल्ला घेणं महत्त्वाचं ठरतं अशा व्यवहारांच्या बाबतीत. नक्कीच ठरतो, कारण हे गेन्स आपल्याला नक्कीच गेन्स वाटतात, कारण कंपनीमधनं आपल्याला त्या दिवशी फेअर मार्केट व्हॅल्यूनुसार शेअर्स फ्रीमध्ये मिळत आहेत.
किंवा सॅलरीचा भाग म्हणून मिळत असले आणि नक्कीच RSU जेव्हा दिले जातात ती कंपनी चांगली परफॉर्मिंग कंपनी असते, त्यामुळे त्याला ते शेअर्स हे नंतर वाढतच असतात. त्यामुळे हा एक खूप मोठा मॉनिटरी बेनिफिट RSUच्या फॉर्ममध्ये कंपन्यांनी पास ऑन केलेला आहे. पण मात्र जर का याच्या कम्प्लायन्सेसमध्ये कुठे अडचण आली तर मात्र तो कधी कधी एक खूप मोठा सेटबॅक असू शकतो. आम्ही अशा काही केसेस बघितलेल्या आहेत की RSU घेताना किंवा ते विकताना त्याचे डिस्क्लोजर झालेले नाही, त्याचा कम्प्लायन्स नीट झालेला नाही. अनफॉर्च्युनेटली कॉन्सेप्ट नवी असल्यामुळे खूप साऱ्या एम्प्लॉईज सोबत खूप साऱ्या कन्सल्टंट्सला पण आत्ता कुठे ती नव्याने त्याचा अभ्यास करून त्याच्यावरती काम चालू झालेलं आहे. त्यामुळे ह्या टॅक्स ब्रॅकेटमधली लोक शक्यतो टॅक्स कन्सल्टंट्सकडनंच रिटर्न फाईल करून घेतात. तेवढा अवेअरनेस त्या लोकांना नक्कीच आहे सगळ्यांना. पण अजून एका अवेअरनेसची गरज आहे की त्या वर्षभर त्यांच्या संपर्कात राहिलं पाहिजे आणि ग्रँटिंगच्या वेळी, वेस्टिंगच्या वेळी, विकण्याच्या वेळी ज्याचे जे काही टॅक्स इम्प्लिकेशन्स असतील ते बघितले गेले पाहिजे. याच्यामध्ये अजून एक नियम आहे की फॉरेन ॲसेट डिस्क्लोजर. जर का RSU हे बाहेरचे असतील, म्हणजे बाहेरच्या देशातले, तिकडच्या स्टॉक एक्सचेंजचे असतील तर ती फॉरेन ॲसेट म्हणून ट्रीट होते. ओके. आणि फॉरेन ॲसेट ही तुम्हाला इंडियन इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये दाखवायला लागते. इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये एक फॉर्म आहे शेड्यूल FA म्हणून, तिथे या सगळ्याचं डिटेल्स द्यावे लागतात की ते कुठल्या कंपनीचे आहेत, तिकडे कुठे तुम्ही ते होल्ड केलेत, कुठलं डीमॅट अकाउंट, मी म्हणालो जसं E-Trade किंवा मॉर्गन स्टॅनली किंवा असे अजून काही पोर्टल्स आहेत जिथे ते होल्ड केले असतील, तिथला अकाउंट नंबर देणं गरजेचं आहे. तुम्हाला ते कधी मिळालेत, त्याची मिळाली तेव्हा व्हॅल्यू काय होती, त्याची आजची व्हॅल्यू काय आहे, अशा अर्थाचे बरेच डिटेल्स तिथे तुम्हाला रिटर्नमध्ये दाखवावे लागतात. आणि जर का म्हणजे तुम्ही विकलेले नाही आहेत, तुम्हाला वेस्टिंग झालेलं आहे, तुम्हाला 100 शेअर्स समजा मिळालेले आहेत, तुम्ही जोपर्यंत त्याचा शेवटचा शेअर विकला जात नाही तोपर्यंत तुमचा तो शेवटचा एक शेअर सुद्धा तुमची ॲसेटच आहे, फॉरेन ॲसेट आहे. त्यामुळे ती त्या शेड्यूलमध्ये डिस्क्लोज केली गेली पाहिजे. मध्यंतरी साधारण 2 वर्षापूर्वी 2 कंपन्यांचं मर्जर झालं होतं. त्यांनी RSU दिले होते त्यांच्या एम्प्लॉईजला आणि ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला त्याबद्दलची माहिती मिळाली असेल तर काही नोटिसेस ह्या सर्क्युलेट झाल्या होत्या एम्प्लॉईजला की तुमच्याकडे फॉरेन ॲसेट आहेत पण तुम्ही त्या डिस्क्लोज नाही केलेल्या. आता मला सांगा की एक सॅलरीड व्यक्ती की तो सॅलरीड आहे, त्याला सॅलरीच्या पलीकडे वेगळं काही मिळत नाही, इव्हन हे RSU सुद्धा सॅलरीचाच एक भाग आहे, आणि त्याला उद्या अशी नोटीस आली की तुमच्याकडे फॉरेन ॲसेट आहेत आणि तुम्ही त्या डिस्क्लोज केलेल्या नाहीत तर काय त्याची परिस्थिती होत असेल याची आपण कल्पना करू शकतो. पण त्या नोटिशीचा संदर्भ हा त्या RSUला घेऊनच होता. आणि असं होतं की ती नोटीस जी येते ती इन्कम टॅक्समध्ये एक वेगळं डिपार्टमेंट आहे, फॉरेन ॲसेट इन्व्हेस्टिगेशन युनिट, FAIU. मग फॉरेन ॲसेट इन्व्हेस्टिगेशन युनिटची नोटीस आलेली आहे. त्या नोटिशीमध्ये म्हणले की तुमच्या फॉरेन ॲसेट आहेत, मग तुम्हाला मनी लॉन्ड्रिंग ऍप्लिकेबल होऊ शकते, मग हा तुमचा ब्लॅक मनी आहे का, अशा अर्थाचं जर का तिथे असेल तर त्याला उत्तर देण्याआधी होणारी परिस्थिती. तर हे केवळ एक प्रोसिजरल लॅप्समुळे काही जणांच्या बाबतीत बघण्यात आलं होतं आणि त्यानंतर अवेअरनेस वाढलेला आहे. मधल्या काळात आम्ही हे पण बघितलं की जसजसा याचा अवेअरनेस काही प्रमाणात वाढत चाललेला आहे. मधल्या काळामध्ये काही कंपनींनी त्यांच्या एम्प्लॉईला, कंपनीच्या HRनी त्यांच्या एम्प्लॉईला एक ईमेल जनरली शूट केलेले आहेत, पाठवलेत की तुम्ही तुमचं रिटर्न भरताना काळजी घ्या, आम्ही तुम्हाला RSU दिले असतील तर तुम्ही ते रिटर्नमध्ये डिस्क्लोज करा. काहींचं राहून जात आहे. तर असा अवेअरनेस आता हळूहळू क्रिएट व्हायला लागलेला आहे, म्हणजे कंपन्यांनी पण ती काळजी घेतली. त्यामुळे फॉरेन ॲसेट हा तिकडचा शेअर असेल तर ती फॉरेन ॲसेट आहे, अशा कुठल्याही प्रकारचा नॉन कम्प्लायन्स लागू नये. त्यामुळे रिटर्न भरताना त्याची काळजी घेणं गरजेचं आहे आणि ते त्या रिटर्नमध्ये तिथे ते डिस्क्लोज केलेच गेले पाहिजे. अदरवाईज मग तुम्हाला डिफेक्टिव्ह रिटर्नची नोटीस येऊ शकते किंवा त्याच्या नॉन डिस्क्लोजरची काही पेनल्टी लागू शकते. आणि अनफॉर्च्युनेटली अजून तरी त्या सगळ्या फॉरेन ॲसेट मध्ये तुमचा एक शेअर असो ज्याची किंमत तिकडे भारतीय चलनामध्ये अगदी 5,000 असेल किंवा जे काही डॉलर्समध्ये असेल ते असू दे, का तुमचा तिकडे एक 10 करोडचा कुठला US मध्ये कुठला विला असू दे, आजही इन्कम टॅक्ससाठी दोन्ही फॉरेन ॲसेटच आहे. दोघांना येणारी नोटीस, दोघांना लागणारे नियम हे अजूनही तसेच आहेत. त्यामुळे एका शेअरसाठी येणारी नोटीसची लँग्वेज तशीच असणार आहे की जसं काही तुम्ही तिकडे 10 कोटीचा विला घेतलाय आणि तुम्ही तो डिस्क्लोज नाही केलेला. त्यामुळे ह्या सगळ्याचं तुम्हाला डिस्क्लोजर संदर्भात तेवढी काळजी मात्र नक्कीच घ्यायला लागते. मगाशी बोलताना तुम्ही एक महत्वाचा मुद्दा मांडलात की वेस्टिंग तुम्हाला झालं त्या RSUचं आणि त्याच्यानंतर तुम्ही ते होल्ड करू शकता. असं नाही की वेस्टिंग झालं की ते लगेचच तुम्ही विकायला पाहिजे. तर आत्ताची टर्ब्युलंट जे मार्केट सगळं आहे तर हे बघता हे होल्डिंग असणं हे खूप महत्वाचं दिसते तुम्हाला. आणि
विकताना पण असं काही कंपल्शन असतं की मला समजा 100 RSUs मिळाले तर ते एकाच वेळेला मला मॉनिटाईज करायला लागतात का? मी त्यातले 50 आत्ता करू शकतो, 50 अजून 5 वर्षांनी करू शकतो? नक्कीच. तुम्हाला एकदा वेस्टिंग होताना मात्र तुमच्या हातात नाहीये ते वेस्टिंग कधी व्हावं आणि किती मिळावं. ते जे तुम्हाला प्रॉमिस झालं असेल, ग्रँट झालं असेल ते मिळतात. पण विकताना मात्र तो तुमचा कॉल आहे की तुम्हाला कधी विकायचे आणि किती विकायचे. म्हणजे अगदी काल सीज फायर झालं, काल पहाटे आपल्या भारतीय वेळेनुसार काल पहाटे 4च्या सुमारास सीज फायर झालेला आहे. तर काल तिकडचे स्टॉक्स वाढले. तर काल मला आमचे एक क्लायंट आहे त्यांचा फोन आला की माझे काही होते वेस्टिंग झालेले आहेत, तिकडे आहेत, तर मी ते आज विकण्याचा विचार करतोय. मग तिकडच्या स्टॉक एक्सचेंजला ते आहेत, कदाचित ते काल आधी त्यांनी विकले असतील. त्यामुळे त्यांनी मला एक फोन करून त्यांनी त्यांचं स्वतःचं काय म्हणणं आहे, माझा सल्लाही त्यांनी त्यामध्ये घेतला आणि त्यांनी कदाचित ते काल रात्री विकले असतील. त्याच्याबद्दल मला अपडेट अजून यायचं आहे. तर तुमच्या प्रश्नाचं तेच उत्तर आहे की एकदा ते तुम्हाला मिळाले की ते कधी विकायचे. इट इज ऑलमोस्ट ॲज गुड ॲज की तुम्ही जसे बाजारात तुमचे स्वतःचे शेअर्स तुम्ही कुठल्याही डीमॅट अकाउंटमध्ये जसे होल्ड करतात ऑलमोस्ट तशाच प्रकारचे हे आहेत की तुम्हाला ते कधी विकायचे आणि किती विकायचे तो कॉल तुम्ही नक्कीच घेऊ शकता. ओके. RSUचा दुसरा पण एक असा भाग येतो की समजा हे गृहीतकच आहे ना की कंपनी आज अजून ग्रो करणार आहे त्यामुळे ते शेअर्स वाढतीलच. समजा जर लॉस झाला त्या RSUs तुम्हाला जे अलर्ट केलेले आहेत त्याच्यात, तरी तो तुम्हाला बेअर करायला लागतो ॲज अन एम्प्लॉई म्हणून? तो नक्कीच बेअर करायला लागतो. पण ही शक्यता RSUच्या केसमध्ये खूप कमी आहे. कारण RSU हे शक्यतो त्या कंपनीकडनं दिले जातात जी अगदीच वेल डुईंग कंपनी आहे. ओके. आणि त्या एम्प्लॉईला दिले जातात की ज्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे, ते कंपनीसोबत गेल्या काही वर्षापासून आहे, त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे, त्यांनी काही माइलस्टोन्स अचीव्ह केले. त्यामुळे एकंदरीत त्या कंपनीचं ते कंपनी जेव्हा एम्प्लॉईला देते त्यावेळेस ही कॉन्सेप्टच अशी आहे की ती काळजी तेवढी घेतली जाते की यातनं शक्यतो लॉस होऊ नये. हे केव्हा होऊ शकतं, अगदीच खूपच सडन डाऊनफॉल कंपनीला आला, काहीतरी पॉलिसी लेवलला, प्रिन्सिपल लेवलला भलतंच काहीतरी चुकीचं घडलं, त्यावेळेस मात्र ही शक्यता आहे. पण RSU मध्ये हे होणं तसं तितकंसं कॉमन नाही की प्राइस कमी झाली आणि वाढतेच प्राइस, कारण की वेल डुईंग कंपनीकडनं दिले जातात. पण प्राइस कमी होणं हे तसं फारच अनकॉमन आहे असं आपण म्हणू शकतो. RSUच्या केसमध्ये मात्र असंच आहे. ESOP मध्ये ती शक्यता आहे, जे आपण नंतर बोलू. तुम्ही आता बोलताना ITR कंप्लायन्स विषयी सांगितलं, पण हा जो FEMA जो ऍक्ट आहे तर त्याच्याविषयी सांगता, तो काय नेमका त्याचा आहे? FEMA फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट म्हणजे 1999 सालचा तो कायदा आहे. सगळ्याच पद्धतीचे जे काही फॉरेन ॲसेट्स आहेत किंवा जे काही पैसे तुमच्या अकाउंटला बाहेर न येतात किंवा बाहेर जातात, ह्या सगळ्या पद्धतीच्या एकंदरीत ट्रान्झॅक्शन्सला मॉनिटर करणारा हा कायदा आहे FEMA 1999. तर हे RSU जे फॉरेन कंपनीचे आहेत, जे तिकडे विकले जातात, तर तेथे FEMAचे कंप्लायन्सेस येतात, पण तितकेसे येत नाहीत की जे जनरली इतर कुठल्याही बिझनेस ट्रान्झॅक्शन्सला असू शकतात. कारण की जरी RSU असले तरी हा तुमच्या सॅलरीचा भाग आहे. सो इट्स अ एम्प्लॉयमेंट कॉम्पेन्सेशन आम्ही म्हणतो. त्यामुळे FEMAचे कंप्लायन्सेस तितके येत नाहीत. पण तुम्हाला ते पैसे भारतात आणताना ते विकले, तिकडे तुम्हाला जमा झाले, तुमच्या तिकडच्या त्या डीमॅट अकाउंटला पैसे जमा झाले, तुम्हाला ते पैसे भारतात आणताना एका ऑथराइज बँक चॅनल थ्रू आणायला लागतात. आणि तुमची बँक मात्र FEMA अंडर काही डॉक्युमेंट्स मागू शकते. पण ते डॉक्युमेंट्स हे तुमच्याकडे इझिली अवेलेबल असतील असे डॉक्युमेंट असतात. म्हणजे तुम्हाला वेस्टिंग झालं त्यावेळेचे डॉक्युमेंट्स, तुम्ही विकले त्यावेळेचे डॉक्युमेंट, तुमचे एम्प्लॉयमेंट, तुमचं अपॉइंटमेंट लेटर असू शकतं, तुमचे एम्प्लॉयमेंटच्या ज्या काही टर्म्स कंडिशन्स असतील. म्हणजे थोडक्यात बँक हे व्हेरीफाय करेल की हे पैसे खरोखर RSUचेच आहेत ना, एवढं फक्त ती बँक बघेल. त्याच्यासाठी लागणारे सगळे कागद बँक बघेल आणि ते तुम्हाला तुमच्या अकाउंटला, भारतातल्या अकाउंटला इंडियन रुपीजमध्ये जमा करता येतील. त्यामुळे ते शेअर्स तुम्ही बाहेर विकले, ते पैसे आणताना FEMA ऍप्लिकेबल होतो, पण एम्प्लॉयमेंट कॉम्पेन्सेशनचा भाग आहे, सॅलरीचाच एक भाग आहे. त्यामुळे तेवढे स्ट्रिक्ट रूल्स नाही आहेत. पण ऑथराइज बँक थ्रू या आणि बँकेचे मात्र जे काही कंप्लायन्स असतील ते पूर्ण करायला लागतील आणि ते शक्यतो त्या व्यक्तीकडे असतातच जे काही कागदपत्र मागितले जातात. इट कम्स अंडर FEMA बट विथ रिलॅक्स्ड कंप्लायन्सेस. पण त्याची काळजी मात्र घेतली पाहिजे आणि बँकेच्या सगळ्या कागदपत्रांची, इन्फॉर्मेशनची तेवढी मात्र पूर्तता केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पैसे आणताना कुठली अडचण येणार नाही. कारण बऱ्याचदा असं बघण्यात आलंय की FEMA हा फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट असल्यामुळे त्याचा त्या एम्प्लॉईजच्या याच्यामध्ये कुठेतरी त्याची एक भीती असते की आता शेअर्स तर विकलेत पण आणायचेत भारतात, पैसे आणायचेत, आता मी काय केलं पाहिजे. म्हणजे भारताबाहेरनं पैसे आणणं हे इतकं अवघड वाटतं, कारण की FEMA कायदा आहे, बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या असतात, थोडं कोणीतरी सांगितलेलं असतं, पण ते तितकंसं नाहीये. ऑथराइज बँक चॅनल, त्यामुळे फॉरेन एक्सचेंजचे पैसे आणि FEMA मधले आहेत याचा कुठलाही भीती न बाळगता फक्त आपल्याला बँकेचा कंप्लायन्स करून ते पैसे आपण भारतात नक्कीच आणू शकतो. यालाच रिलेटेड प्रश्न आहे तोच येतो की US मध्ये समजा टॅक्स भरला असेल तर तो इंडियात आणताना ते क्रेडिट नेमकं कसं, म्हणजे एक्झॅक्ट टर्म अशी आहे ती
म्हणजे फॉरेन टॅक्स क्रेडिट इंडियामध्ये कसा क्लेम करायचा? हो, तर त्याबद्दल मी थोड्या वेळापूर्वी थोडक्यात सांगितलं की फॉरेन टॅक्स क्रेडिट जो आहे तो म्हणजे तुम्ही तिकडे विकताना तिकडे तुम्हाला जेव्हा वेस्टिंग झालं त्यावेळी तुम्ही सॅलरी फॉर्म मध्ये काही टॅक्स पे केलेला आहे किंवा तुम्ही ते विकताना कॅपिटल गेन टॅक्स काही तुमचा कट झाला असणार आहे. त्याच्यात अजून एक कॉन्सेप्ट आहे सेल टू कव्हर. सेल टू कव्हर नावाचे कॉन्सेप्ट आहे की जेव्हा काही शेअर्स विकले जातात फक्त टॅक्स कव्हर करण्याकरता, म्हणजे तुम्हाला परक्विजिट म्हणून जेव्हा RSU वेस्टिंग झालं त्यावेळी तुम्हाला ते परक्विजिट म्हणून आले, त्याच्यावरती एक्स अमाऊंट टॅक्स आलेला आहे. तर तो टॅक्स पे कसा करायचा, तर काही शेअर्स विकायचे म्हणजे तो टॅक्स पे होतो. हे कॉन्सेप्ट आहे सेल टू कव्हर. त्यामुळे जो काही टॅक्स तिकडे परक्विजिटच्या वेळी कॅपिटल गेनच्या वेळी जो काही पे होईल तो पैसे भारतात आणताना तुमचे जेवढे पैसे त्या अकाउंटला आहेत ते पैसे तुम्हाला भारतात येतील. पैसे आणताना टॅक्सेशनचा प्रश्न येत नाही. फॉरेन टॅक्स क्रेडिट हा विषय तेव्हा येतो ज्यावेळी ते जेव्हा केव्हा ते परक्विजिट मिळाले किंवा जेव्हा ते जेव्हा ते RSU विकले त्यावेळी जो काही तिकडे टॅक्स झाला असणार आहे त्याचं इकडे आणि इंडियात पैसे आणले. तो एम्प्लॉय भारतात काम करतोय, त्याची कंपनी तो ज्या कंपनीसोबत म्हणजे जी सबसिडियरी असू शकते त्या फॉरेन कंपनीची, तो भारतात काम करतोय, कंपनीसोबत त्याचे रुटीन सॅलरी आणि त्याचे इन्कम टॅक्स रिटर्न्सचं काम चालू आहे, त्यावेळी फॉरेन टॅक्स क्रेडिटचा प्रश्न येतो. म्हणजे थोडक्यात फॉरेन टॅक्स क्रेडिट कुठे येणार आहे, एखादा एम्प्लॉय जो भारतातल्या कंपनीसोबत काम करतोय आणि त्या कंपनीची पॅरेंट कंपनी, होल्डिंग कंपनी किंवा सिस्टर कन्सर्न फॉरेनमध्ये आहे आणि त्यांनी शेअर्स दिलेले आहेत, त्यावेळी तिकडे जे काही टॅक्स कट झाले असतील ते भारतात टॅक्स पे करताना ते पैसे इकडे आणले तर त्याच्यावरती इकडे टॅक्स आहे. जेव्हा त्याने तिकडे परक्विजिट मिळाले म्हणून टॅक्स पे केलाय, विकलेत म्हणून टॅक्स पे झालेला आहे, त्याला भारतात पण ते त्याचा सॅलरीचा भाग आहे त्यामुळे इकडे तो टॅक्स झालेला आहे, त्यामुळे इथे डबल टॅक्सेशन आहे. तो त्या केसमध्ये फॉरेन टॅक्स क्रेडिट हे आपल्याला घेता येईल. त्याची प्रोसिजर म्हणजे लागणारे सगळे डॉक्युमेंट्स आणि त्याचं एक अरिथमेटिकल कॅल्क्युलेशन आहे ज्यामध्ये त्याला त्याचं रिलीफ अप टू सम एक्सटेंट नक्कीच मिळू शकतो. ओके, तुम्ही RSU बद्दल अगदी आपण सविस्तर बोललो, आता आपण थोडंसं ESOP कडे जाऊया. तर परत पहिला बेसिक प्रश्न की ESOP म्हणजे नेमकं काय? ESOPला आपण एम्प्लॉय स्टॉक ऑप्शन प्लॅन किंवा एम्प्लॉय स्टॉक ओनरशिप प्लॅनही म्हणू शकतो. बेसिकली ESOPची कॉन्सेप्ट अशी आहे की जिथे कंपनी ही त्यांच्या एम्प्लॉईजला एक प्रकारचं प्रॉमिस करते, ओके, की आम्ही तुम्हाला इतके शेअर्स एका फिक्स प्राइसला देऊ, पण ते तुम्हाला परचेस नंतर करण्याचा ऑप्शन दिला जातो, म्हणजे त्याची किंमत आज ठरवली जाते. ओके, तो हे एक ऑप्शन्स आहेत जे दिले आहेत एम्प्लॉईला. ओके, सो ESOP मध्ये कंपनी इज गिव्हिंग ऑप्शन्स टू द एम्प्लॉईज टू परचेस सर्टन शेअर्स ॲट फिक्स प्राइस ॲट अ लॅटर डेट. भविष्यातल्या एखाद्या तारखेमध्ये तुम्ही आजच्या किमतीला ते घेऊ शकतात किंवा ती जी काही किंमत ठरली असेल ती. तर ESOP मात्र 4 टप्प्यात आहे. जसं RSU मध्ये आपण बघितलं की RSU मध्ये ग्रँट आहे, ग्रँड डेट आहे म्हणजे जेव्हा प्रॉमिस दिले जातो, एक वेस्टिंग आहे जेव्हा ते RSU त्यांच्या अकाउंटला जमा केले जातात, आणि एक नंतर जेव्हा ते विकले जातात त्यावेळेस सेल म्हणजे कॅपिटल गेन आहे. ESOP मध्ये मात्र अजून एक ऍड होतं. ESOP मध्ये ग्रँटिंग आहे, वेस्टिंग आहे, एक्झरसाइज आहे आणि मग सेल आहे. आता ग्रँट म्हणजे ESOP जेव्हा दिले जातात, जेव्हा प्रॉमिस केलं जातं ते म्हणजे ग्रँड डेट आहे की तुम्हाला या तारखेला तुम्हाला इतके ESOP आम्ही देणार आहोत. वेस्टिंग म्हणजे तो जो ऑप्शन त्यांना मिळाला आहे परचेस करण्याचा, तो ऑप्शन एक्झरसाइज करायचा की नाही, तो पिरियड म्हणजे वेस्टिंग पिरियड. म्हणजे एक्झाम्पल 1 एप्रिलला कंपनीने एम्प्लॉईला सांगितलं की तुला 100 शेअर्स मिळणार आहेत, पण त्याचा वेस्टिंग पिरियड म्हणजे त्याला अजून तो ऑप्शन सुरू झालेला नाहीये आणि ते वेस्टिंग पिरियड त्याचा सुरू झाला 1 जुलैमध्ये सुरू झाला, 1 जुलै नंतर सुरू झाला. तर 1 जुलैला त्याचं वेस्टिंग झालं आणि मग त्याने ठरवायचंय की त्याला जे 1 एप्रिलला जे शेअर्स एका सर्टन रकमेला मिळण्याचं प्रॉमिस आलेलं आहे तर त्याने ते 1 जुलै नंतर कधी घ्यायचे, म्हणजे ते झाले वेस्टिंग डेट. आणि मग समजा त्याने ते 1 ऑगस्टला घेतले कारण त्याला त्या दिवशी प्राइस होती, आपण उदाहरणार्थ घेतलं जी तारीख 1 तारीख आणि आपण म्हणू की 1000 शेअर्स त्याला मिळणार आहेत कंपनीचे इन फॉर्म ऑफ ESOPs. ओके, इट्स अ एम्प्लॉय स्टॉक ऑप्शन प्लॅन, त्यामुळे त्याला ऑप्शन दिला गेलेला आहे. RSU मध्ये डायरेक्ट अकाउंटला जमा होतात. हा एक फरक समजून घ्या तुम्ही. RSU मध्ये वेस्टिंग होताना त्याला शेअर्स जमा होतात, ESOP शब्दामध्येच ऑप्शन आहे, ठीक आहे, त्यामुळे त्याला तो ऑप्शन आहे. सो 1 एप्रिलला त्याला 1000 शेअर्स त्याला मिळालेले आहेत आणि त्याला सांगितले की 100 रुपयाचा एक शेअर आहे, ठीक आहे. त्याचं वेस्टिंग सुरू झालं 1 जुलै नंतर, मग तो एम्प्लॉय ठरवणार आहे की मी 1 जुलै नंतर कधी घ्यायचे, पण तो जेव्हा केव्हा घेणार त्याला ते 100 रुपयालाच मिळणार आहेत. असं होऊ शकतं की मधल्या 3 महिन्यात 4 महिन्यात कंपनीच्या शेअरची प्राइस वाढलेली असेल, तो 100चा शेअर आज कदाचित 150 किंवा 200ला असू शकतो, मात्र त्याला ते 100ला मिळतं. हा त्यातला सगळ्यात मोठा फायदा. ओके, त्यामुळे 1 जुलै नंतर जेव्हा त्याचं वेस्टिंग सुरू होतं मग त्यांनी 1 ऑगस्टला शेअर्स त्याने विकत घेतले, ज्या दिवशी त्या शेअर्सची किंमत होती 150 रुपये, पण त्याने ते शेअर्स घेतले 100 रुपयाला.
कारण की त्याला ती प्राइस अगोदरच प्रॉमिस झाली होती. सो ती झाली एक्झरसाइज डेट. ओके, सो ग्रँड डेट म्हणजे 1 एप्रिल आहे, 1 जुलै ही तुमची वेस्टिंग डेट आहे. आणि एक्झरसाइज त्याने कधी केले तर त्याने 1 जुलै नंतर कुठल्या तरी तारखेला म्हणजे 1 ऑगस्टला त्याने एक्झरसाइज केले, पण प्राइस त्याला मिळाली जी त्याला 1 एप्रिलला दिली गेली होती, इररेस्पेक्टिव्ह ऑफ त्याची आज मार्केटमध्ये काय प्राइस आहे. राईट. ओके, आरएसयू मध्ये त्याला संपूर्ण शेअर्स त्याच्या अकाउंटला जमा होत आहेत कुठलाही रुपया न देता. इथे त्याला पैसे द्यावे लागत आहेत पण ऍट अ लोअर प्राइस जी ग्रँड डेटला ठरली होती. ती झाली त्याची एक्झरसाइज डेट आणि एक्झरसाइज प्राइस. ओके, आणि मग नंतर त्याचा सेल, मग इथनं पुढे मग सेल आला, मग कॅपिटल गेन आला, मग जो आरएसयू सोबत जातो. पण हे सुरुवातीचे जे टप्पे आहेत आरएसयूचे आणि इसॉपचे याच्यामध्ये मात्र हा एक खूप मोठा फरक आहे. ही एक स्टेप वाढल्यामुळे टॅक्सेशन संदर्भात अनेकांच्या मनात असा प्रश्न असतो की ते जे टॅक्सेशन आहे तर ते नेमकं कॅल्क्युलेट ग्रँट ह्याच्यावर होतं का एक्सरसाइजवर होतं, नेमकं काय ते. इथे दोन्हीमध्ये तुम्हाला ज्या दिवशी शेअर्स तुम्हाला मिळतात तेव्हाच त्याचं टॅक्सेशन आहे. इसॉप मध्ये आपण बघितलं की शेअर्स हे तुम्हाला एक्झरसाइज डेटला मिळतात. आपल्या उदाहरणातली 1 ऑगस्ट तारीख, ज्या दिवशी प्राइस होती 150 रुपये, 150 रुपये किंमत होती शेअरची, आणि त्याला ते मिळाले होते 100 रुपयाला. ठीक आहे, मग त्याच्यासाठी टॅक्सेशन जे आहे पहिलं टॅक्सेशन इन फॉर्म ऑफ सॅलरी परक्विजिट म्हणून ते 1 ऑगस्टला येणार आहे. कारण की त्याने त्या दिवशी ते शेअर्स घेतले आणि मग त्याची किंमत किती असेल, त्याला ते शेअर्स फ्रीमध्ये मिळालेले नाही, त्याला ते कमी रकमेला मिळाले जी त्याला अगोदर प्रॉमिस झाली होती. म्हणजे त्याने ते 100 रुपयाला घेतलेले आहेत पण त्याची किंमत आता 150 रुपये 1 ऑगस्टला. तर तो 50 रुपयाचा जो फरक आहे गुणिले जितके शेअर्स असतील हा त्याचा परक्विजिट. ओके, त्यामुळे इसॉप मध्ये वेस्टिंगला टॅक्सेशन आहे इन फॉर्म ऑफ परक्विजिट, आरएसयू मध्ये इन फॉर्म ऑफ परक्विजिट वेस्टिंगला टॅक्सेशन आहे, आणि इसॉप मध्ये इन फॉर्म ऑफ परक्विजिट एक्झरसाइज डेटला टॅक्सेशन आहे. ते सुद्धा त्या फरकावरती जी त्याला मार्केट प्राइस आणि त्याने घेतले त्या किमतीतला फरक. कारण की 100 रुपये त्याला पे करावे लागतातच आहेत. त्यामुळे संपूर्ण 150 रुपये हा त्याचा गेन नाहीये. त्याचा गेन हा 50 रुपयाचा फरक आहे. तो त्याला परक्विजिट म्हणजे जो सॅलरीचाच एक भाग आहे मी अगोदर सांगितलं तसं, त्याला त्याचं टॅक्सेशन हे पहिलं टॅक्सेशन त्याला एक्झरसाइज डेटला आहे त्या फरकावरती आहे. म्हणजे एफएमबी प्राइस, फेअर मार्केट व्हॅल्यू प्राइस मायनस त्याला जी प्राइस अलॉट झाली होती ग्रँड प्राइसला त्यातला फरक हे त्याचं टॅक्सेशन परक्विजिट फॉर्म मध्ये आहे. ही क्लॅरिटी खूप गरजेची आहे असं मला वाटतं. लिस्टेड वर्सेस अनलिस्टेड कंपन्या, तर ह्याच्यात एफएमव्ही कसं ठरतं? लिस्टेड कंपनीची एफएमव्ही ही लिस्टेड असल्यामुळे आपल्याला त्याची मार्केट व्हॅल्यू माहीतच असते किती आहे. एफएमव्ही ठरताना मात्र त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन आहेत. समजून घ्या, थोडं टेक्निकल आहे, मी थोडं डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. लिस्टेड कंपनी असेल आणि त्या शेअरचं जर का आज ट्रेडिंग झालं असेल, आज ट्रेडिंग होणं म्हणजे कोणीतरी तो घेतलाय किंवा विकलाय, आणि आजच कोणीतरी म्हणजे दुसऱ्या कोणीतरी तो शेअर आज घेतलाय किंवा विकलाय आणि आजच ते त्या कंपनीने एम्प्लॉईला पण दिलेले आहेत. ओके, तर त्या केसमध्ये त्या शेअरची जी ओपनिंग प्राइस असते मार्केटमध्ये आपण बघतो ओपनिंग प्राइस आणि क्लोजिंग प्राइस ही बदलत असते. म्हणजे 9:30 ला मार्केट सुरू होतं ते 3:30 पर्यंत किमती बदलत असतात. त्यामुळे जर का ट्रेडिंग झालं असेल त्या शेअरचं त्या दिवशी तर त्याची ओपनिंग आणि क्लोजिंगचा ऍव्हरेज घ्यावा लागतो. आणि समजा ट्रेडिंग झालेलं नसेल तर जो आजच्या तारखेच्या अगोदरचा जो लास्ट ट्रेडिंग डे असेल, म्हणजे जर का कालचा वर्किंग डे असेल तर तो लास्ट ट्रेडिंग डे आहे, पण जर का मंडेला सोमवारी जर का त्याला त्या एक्झरसाइज झाला असणार आहे आणि जर का त्याचा ट्रेडिंग डे मग तो शुक्रवारचा येतो. जर का ट्रेडिंग नसेल झालं तर लास्ट ट्रेडिंग डेची क्लोजिंग प्राइस ही घ्यावी लागते. ओके, त्यामुळे लिस्टेड कंपनी आली म्हणजे ट्रेडिंग आलं. ट्रेडिंग असेल तर ज्या दिवशी ट्रेडिंग झालं त्याचा ओपनिंग आणि क्लोजिंगचा ऍव्हरेज घ्यावा लागतो किंवा लास्ट वर्किंग डेचा क्लोजिंग प्राइस ही घ्यावी लागते. अनलिस्टेड कंपनीमध्ये मात्र तुम्हाला त्याच्या व्हॅल्युएशन मेथड्स आहेत. अनलिस्टेड कंपनी असेल तर त्या कंपनीचं व्हॅल्युएशन करावं लागतं आणि त्या व्हॅल्युएशननुसार त्या शेअरची व्हॅल्यू ठरते. कंपनीचं जे काही व्हॅल्युएशन येईल डिवायडेड बाय नंबर ऑफ शेअर्स ऑफ दॅट कंपनी, म्हणजे पर शेअर व्हॅल्यू आली, आणि त्या एम्प्लॉईकडे जे शेअर्स त्याला मिळालेले आहेत त्या शेअर्सची त्याची ती त्याला गुणाकार करून त्याची ती किंमत येईल अनलिस्टेड कंपनीमध्ये. त्यामुळे अनलिस्टेडमध्ये व्हॅल्युएशन करावं लागतं. त्या व्हॅल्युएशनमध्ये त्याच्या व्हॅल्युएशनच्या 3 मेथड आहेत. त्यापैकी जी योग्य मेथड असेल, योग्य ते ठरतं की ती कंपनी कुठल्या इंडस्ट्रीमध्ये काम करते, त्यांचा बिझनेस काय आहे, या सगळ्यावरती ते ठरत असतं. त्यामुळे 3 पैकी कुठली तरी एक मेथड घेऊन त्याचं व्हॅल्युएशन केलं जातं आणि त्यानुसार त्याची फेअर मार्केट व्हॅल्यू ठरत असते. म्हणजे त्याला 3 व्हॅल्युएशन मेथड आहेत. एक आहे डिस्काउंटेड कॅश फ्लो मेथड, ही खूप पॉप्युलर आहे व्हॅल्युएशनसाठी. दुसरी मेथड आहे
ज्याला मल्टिपल मार्केट म्हणतात, म्हणजे कम्पॅरेबल कंपनीची व्हॅल्युएशन घेतलं जातं की सिमिलर कंपनी सिमिलर इंडस्ट्रीमध्ये असेल आणि तिचं काय व्हॅल्युएशन आहे असा एक रेफरन्स घेतला जातो आणि त्याचे कॅल्क्युलेशन वेगळे करावेच लागतात, पण रेफरन्स घेतला जातो. किंवा तिसरी नेट ॲसेट व्हॅल्यू असते, म्हणजे कंपनीचे ज्या काय नेट ॲसेट असतील त्याची. या साधारणपणे या 3 पैकी कुठली तरी एक व्हॅल्युएशन मेथड अडॉप्ट करून व्हॅल्युएशन केलं जाईल आणि त्या शेअरची मार्केट व्हॅल्यू काढली जाईल. इसॉप विषयी तुम्ही आता सांगितलं की तो टॅक्सेशन जे आहे की ते 150 रुपयाचं उदाहरण देऊन तुम्ही सांगितलं की एक्सरसाइज झाल्यावर तो वरच्या 50 रुपयावर त्याला पडणारे टॅक्स. पण ऍक्च्युअल विकतानाचं टॅक्सेशन परत कसं कॅल्क्युलेट होतं? आता त्याने 100 रुपये पे केलेले आहेत, 50 वरती टॅक्स त्याने ॲज अ परक्विजिट ऑलरेडी पे केलेला आहे. आता तो शेअर जेव्हा केव्हा विकणार आहे भविष्यात, त्यावेळेस त्याला जो होणार आहे तो कॅपिटल गेन टॅक्स असणार आहे. तर तो RSU सारखाच काम करतो. जसं RSU मध्ये आपण म्हणालो की शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म किंवा 12 महिने जर का ती लिस्टेड कंपनी असेल आणि जर का अनलिस्टेड असेल तर 24 महिन्याचा पिरियड आहे. असेच साधारण प्रोव्हिजन्स याला पण ऍप्लिकेबल आहेत. त्यामुळे जेव्हा कॅपिटल गेन टॅक्सचा विषय येतो त्यावेळेस RSU आणि इसॉप ह्याचं टॅक्सेशन बऱ्यापैकी सारखंच आहे. त्यामुळे त्याला शॉर्ट टर्म असेल तर त्याने त्या 12 महिन्याच्या आत विकला असेल, लिस्टेड कंपनी असेल आणि 12 महिन्याच्या आत विकला असेल तर त्याला त्याच्यावरती 20% टॅक्स आहे. आणि लॉंग टर्म असेल तर त्याला 12.5% आणि इंडेक्सेशन बेनिफिट आहे आणि 1.25 लाखाचं कॅपिटल गेन एक्झम्पशन पण आहे. पण जर का ती अनलिस्टेड कंपनी असेल तर तो शॉर्ट टर्मचा पिरियड 12 वरून 24 वरती जाणार आहे. आणि याच्यामध्ये असं होतं, अनलिस्टेड कंपनी असेल तर तो शॉर्ट टर्मचा फक्त पिरियडच 12 वरून 24 वर जात नाही, तर त्याला टॅक्स रेट हा त्याच्या स्लॅबनुसार पडतो. म्हणजे एखाद्या एम्प्लॉईचा जर का इन्कम टॅक्स स्लॅब हा 30% असेल तर त्यांनी अनलिस्टेड कंपनी असेल आणि त्यांनी शॉर्ट टर्ममध्ये जर का ते शेअर्स विकले तर त्याचा जो गेन होणार आहे त्याच्यावर त्याला 30% टॅक्स लागू शकतो. त्याचा स्लॅब रेट 20% असेल तर 20 किंवा 30 असेल तर 30. स्लॅब रेट म्हणजे तुमचं इन्कम कुठल्या स्लॅबमध्ये येतं त्यावरती ते ठरतं. आणि जर का लॉंग टर्म असेल, अनलिस्टेड कंपनी असेल तर मग 24 महिन्यानंतर म्हणजे अनलिस्टेडमध्ये 24 महिन्यानंतर विकला तर त्या केसमध्ये त्याला कॅपिटल गेन हा जो काही येणार आहे तो येणार आहे, पण त्याला इंडेक्सेशनचा बेनिफिट नाहीये आणि 1.25 लाखाचं जे एक्झम्पशन लिमिट आहे तोही त्याला बेनिफिट नाहीये. पूर्वी इंडेक्सेशन सगळ्यांना होतं, पण 2024 मध्ये खूप मोठी अमेंडमेंट कॅपिटल गेन मध्ये गव्हर्नमेंटने आणलेली आहे. त्याच्यामध्ये इंडेक्सेशन काहींचं काढून घेतलेलं आहे. अनलिस्टेड कंपन्यांचं मात्र त्याच्यामधनं काढलेलं आहे. त्यामुळे अनलिस्टेड आलं की त्याला फ्लॅट टॅक्स आहे इंडेक्सेशन न घेता. इंडेक्सेशन ही एक कॅल्क्युलेशन आहे की त्या एखाद्या वस्तूची, म्हणजे आता आपल्या आजच्या विषयामध्ये तो शेअर आहे किंवा उद्या ती एखादी रिअल इस्टेट असू शकते, एखादी जमीन असू शकते, फ्लॅट बंगला असू शकतो. त्याचं इंडेक्सेशन म्हणजे ती घेतली त्यावेळेची जी किंमत होती त्याला एक फॉर्म्युला लावून त्याची आजची किंमत काढली जाते, म्हणजे ते इंडेक्सेशन केलं जातं. आणि ऍक्च्युअल ते कितीला विकलेलं आहे आजच्या तारखेत त्यातला फरक हा कॅपिटल गेनला जातो, म्हणजे इंडेक्सेशन. म्हणजे मी एखादी वस्तू ही लाखभर रुपयाला घेतली असेल 15 वर्षापूर्वी, त्याची आजची किंमत इंडेक्सेशन आहे 1.5 लाख आली आणि मी ती विकताना मात्र 2.5 लाखाला विकली, तर माझा टॅक्स मला 1 लाखावरती येणार आहे. 2.5 वजा 1.5 वरती टॅक्स येणार आहे. हा इंडेक्सेशनचा एक साधारणपणे फॉर्म्युला आहे जो RSU इसॉप मध्ये पण आहे, जर का ते शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म मध्ये आहे, पण ते लिस्टेड असतील तरच आहे. अनलिस्टेड असतील तर इंडेक्सेशनचा बेनिफिट तिकडे नाहीये. पूर्वी तो होता, 2024 मधल्या ह्या अमेंडमेंटमुळे तो इंडेक्सेशनचा बेनिफिट फॉर अनलिस्टेड कंपनी तो काढून घेतलेला आहे. आता थोडेसे इसॉप मधले प्रॅक्टिकल चॅलेंजेस कुठले असतात का येऊ शकतात? खूप महत्वाचा प्रश्न आहे खरं तर, कारण की मी जसं म्हणालो की RSU हे एका वेल डुईंग कंपनीकडनं दिले जातात. तिथे तुमचा एक प्रश्न होता की त्याची व्हॅल्यू कमी झाली तर तो लॉस कोणी बेअर करायचा. तर त्याला मी सांगताना सांगितलं की त्याची व्हॅल्यू शक्यतो कमी होत नाही. हा खूपच रेअर फिनॉमिना होईल, काहीतरी खूपच पॉलिसी लेवलला चुकीचं झालं तर. पण इसॉप मध्ये हे होण्याची शक्यता आहे. इसॉप मध्ये काय, कारण की इसॉप हे मोठ्या कंपनी पण देतात. इसॉप म्हणजे तुम्ही जर बघितलं तर इसॉप्स हे मोठमोठ्या IT कंपन्यांनी पण दिलेले आहेतच, म्हणजे इन्फोसिस, रिलायन्सने पण इसॉप दिलेले आहेतच. पण इसॉप मध्ये अजून एक कॅटेगरी ऍड होते की जे स्टार्टअप असतात, बट दे आर बँकिंग ऑन गुड बिझनेस, दे आर सिटिंग ऑन गुड वर्किंग कॅपिटल, की ज्यांचं फ्युचर स्ट्रॉंग आहे, पण त्या स्टार्टअप फॉर्म मध्ये ते सुद्धा इसॉपला जातात. त्यामुळे इसॉप मध्ये चॅलेंज हा आहे की तो स्टार्टअप आहे, इनकेस तो फेल झाला तर त्याची शेअर प्राइस मात्र कमी होऊ शकते. ओके, RSU मध्ये हा चॅलेंज तसा कमी आहे. सो इसॉप मध्ये हा पहिला एक चॅलेंज आहे. पण इसॉप मध्ये दुसरा अजून एक चॅलेंज त्याच्यामध्ये असा आहे की तुम्हाला आपण अगदी सुरुवातीला म्हणालो जसं की 1 एप्रिलला 100 रुपये त्याची किंमत होती आणि त्याने तो 150 रुपयाला 1 ऑगस्टला घेतलाय. पण असं पण होण्याची शक्यता असते की जर तो स्टार्टअप असेल तर 1 ऑगस्टला त्याची किंमत 100 वरून 90 वरती पण आलेली असू शकते. हा एक अजून चॅलेंज आहे त्यामध्ये. पण पुन्हा कॉन्सेप्ट फार इंटरेस्टिंग आहे. हा एम्प्लॉई स्टॉक ऑप्शन प्लॅन आहे.
जर का 1 ऑगस्टला त्याची किंमत 100 वरून 90 वर आली असेल तर मी घेणार नाही. घेणार मला ते मॅन्डेटरी नाहीये ते घेणं. राईट. माझा वेस्टिंग पिरियड सुरू झाल्यापासून मी कधीही एक्झरसाईज करू शकतो. अच्छा. आरएसयू मध्ये मला मिळतात त्या Right. तारखेला ते ग्रँट होतात. आरएसयू मध्ये मला मिळण्यावरती माझा तेवढा कंट्रोल नाही, मला विकण्यावरती कंट्रोल आहे. इसॉप मध्ये तुमचा कंट्रोल हा तुम्हाला वेस्टिंग पासून पूर्ण आहे. त्यामुळे इसॉप मध्ये चॅलेंजेस आहेत पण ते टॅकल तसे केले गेले पाहिजे. कधी परचेस करायचे, कंपनीचा परफॉर्मन्स कसा असणार आहे इथनं पुढे, ह्यावरती इसॉप मध्ये तुम्हाला किती बेनिफिट होतील हे सगळं त्यावरती ठरत असतं. त्यामुळे इसॉप मध्ये मात्र तुम्हाला कुठेतरी कंपनीचा परफॉर्मन्स कसा चालला आहे, शेअर प्राइस कंपनीची कुठे जातीये याच्यावरती कम्पेअर टू आरएसयू थोडं जास्त प्रमाणात लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर का स्टार्टअप कडनं आलेले इसॉप्स असतील तर. जर का ते एका वेल डुईंग कंपनीकडनं इसॉप्स असतील तर तितकंसं गरजेचं नाही, तिथेही शक्यता कमी आहे. स्टार्टअप असेल तर चॅलेंजेस मात्र काही प्रमाणात नक्कीच आहेत. पण पुन्हा मी म्हणालो तसं की सगळ्या स्टार्टअप इसॉप देत नाहीत. फार कमी स्टार्टअप आहेत की ज्या इसॉप देतात. आणि मी म्हणालो तसं की इसॉप त्या स्टार्टअप देतात की ज्यांचा बिझनेस मॉडेल चांगला आहे, चांगल्या कॅपिटलने त्यांची सुरुवात झाली आहे, त्यांचं जे काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस असेल त्याला चांगलं फ्युचर असेल. त्यामुळे तिथे पण शक्यता तशी थोडी कमी होते. पण कम्पेअर टू आरएसयू इसॉप मध्ये थोडं लक्ष मात्र ठेवायला लागतं. ॲथरने इसॉप्स इश्यू केले आहेत 2025च्या दरम्यान. ॲथर आपण जशी इतर कंपन्यांची नावं ऐकतो ज्या खूप वर्षापासून भारतात आहेत, वेगवेगळ्या म्हणजे बँकिंग, फार्मा, IT या ऑटो ह्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये आपल्याला टॉप नावं माहिती आहे आणि ते अनेक वर्षापासून काम करतात. तशी ॲथर तितकीशी जुनी नाही. EV आल्यापासून ॲथरचं नाव बऱ्याच जणांना कळलं. त्यामुळे ॲथर हा तसा स्टार्टअप म्हणला तेव्हा तर, पण त्यांनी इसॉप दिले. तर आज तुम्हाला वाटतं की ॲथरची प्राइस सुरुवातीपेक्षा कमी असेल? नक्कीच नसणार आहे, कारण की आता ॲथर इज डुईंग गुड इन इलेक्ट्रिक इंडस्ट्री, EV इंडस्ट्री. त्यामुळे तिथे चॅलेंज असतात जर का ॲथरचं मॉडेल फेल झालं असतं. पण मी म्हणालो तसं की डिपेंड्स ऑन बिझनेस मॉडेल, काय प्रोडक्ट आहे, काय सर्व्हिस आहे. ॲथर ही EV आहे, इलेक्ट्रिक व्हेकलचं फ्युचर दिसतंय. त्यामुळे तिथे पण ती शक्यता तितकीशी कमी होते. पण अगेन ॲज अ स्टार्टअप असेल तर तुम्हाला तेवढं मात्र तो एक चॅलेंज लक्षात ठेवायला लागतो आणि त्यानुसार तुम्हाला एक्झरसाईज कधी करायचे, कधी विकायचे त्याच्यावरती थोडंसं लक्ष सुरुवातीला ठेवायला लागतं. कंपनीचा परफॉर्मन्स मॉनिटर केला गेला पाहिजे आणि तुम्ही एम्प्लॉयला दिले जातात, तुम्ही त्या कंपनीचा भाग असतात. त्यामुळे तुम्हाला एक थोडंसं तुम्ही त्या कंपनीमध्ये असल्यामुळे त्याचं तुम्हाला तिथले सगळ्या न्यूज माहीत असल्यामुळे ते तितकंसं चॅलेंजिंग होत नाही तो परफॉर्मन्स मॉनिटर करणं. राईट. ऍडव्हान्स टॅक्स किंवा ITR संबंधी काही चुका, तर या बाबतीत इसॉप पण कसं वर्क तसंच होतं साधारण? ऍडव्हान्स टॅक्स किंवा ITR संबंधित चुकाला मी 2 भागात मोडीन. एक पहिला म्हणजे ऍडव्हान्स टॅक्स कॅल्क्युलेशन आणि दुसरा म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्नचे डिस्क्लोजर्स, ज्याबद्दल आपण बोललो. पण त्यात एक सांगायचं राहिलं, ते एक चांगलं झालं की कुठेतरी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट ते लक्षात आलं की ह्या ज्या नोटिसा गेलेल्या आहेत ह्याची जी लँग्वेज आहे किंवा फॉरेन ॲसेट इन्व्हेस्टिगेशन युनिटकडनं गेलेल्या आहेत, त्यामुळे एम्प्लॉईजला खूप घाबरल्यासारखं झालं. म्हणजे IT मध्ये काम करणारा एक 8-9 तास काम करणारा एम्प्लॉई इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला जाऊन बसला, कारण की त्याचा तसा कन्सल्टंट कोणी फुल टाइम नसतो. म्हणजे रिटर्न फाईल झालं की कन्सल्टंटचा संबंध कसा वर्षभराने येतो. खरं तर हे चुकीचं आहे. मी सुरुवातीला सांगितलं तसं की जर का तुम्हाला आरएसयू, इसॉप किंवा कुठल्याही प्रकारचे सॅलरी सोडून तुम्ही रेग्युलर ट्रान्झॅक्शन असतील तर तुम्ही कन्सल्टंटच्या संपर्कात असलं पाहिजे. पण त्या केसमध्ये असं झालं की रिटर्न फायलिंग झालं आणि मग नंतर नोटीस आली आणि मग तो एम्प्लॉय जाऊन बसला. पण एक चांगलं झालं की कुठेतरी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या लक्षात आलं की एक फॉरेन ॲसेट म्हणून ही नोटीस गेलेली आहे. पण हे असं काही कुठली मोठी करोडची ॲसेट नाहीये की ह्या एम्प्लॉयने काहीतरी हाईड करून ठेवलंय. हा एक शेअर्स मिळालाय, त्यामुळे त्यानंतर त्याची तीव्रता जरा कमी झाली आणि खूप व्यवस्थित ते सगळ्या नोटिसा हँडल झाल्या आणि कन्क्लूड पण झालेल्या आहेत. त्यामुळे पण ती एक शक्यता असते आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने त्या नोटिसा साधारणपणे पहिल्यांदाच काढलेल्या असल्यामुळे त्यांनी तसं ते थोडंसं रिलॅक्सेशनमध्ये ते कन्क्लूड केलेले आहेत, त्या नोटिसेस क्लोज केलेल्या आहेत. पण असं पुन्हा पुन्हा होत असेल तर नियम काय सांगतो, एनी ॲसेट इज अ फॉरेन ॲसेट. म्हणजे तो एक शेअर असू दे का ती काही करोडची मालमत्ता असू दे. त्यामुळे नेहमी तुम्ही इन्कम टॅक्स कडनं तेवढा एक रिलॅक्स्ड अप्रोच तुम्ही एक्सपेक्ट नाही करू शकत. त्यामुळे हा एपिसोड होऊन गेलेला असल्यामुळे आपल्याला ITR डिस्क्लोजरला त्याची काळजी घ्यायची आहे. महत्वाचा ॲडव्हान्स टॅक्सचा प्रश्न. परक्विजिट जेव्हा मिळतात RSU मध्ये किंवा इसॉप मध्ये, जेव्हा तुम्हाला ते वेस्ट होत आहेत किंवा एक्झरसाईज तुम्ही करताय, त्यातला फरक कंपनीला माहिती असतं. तुमच्या कंपनीला माहिती की आम्ही यांना इसॉप दिलेले आहेत आणि यांनी ह्या एका किमतीला एक्झरसाईज केले, ह्या किमतीतला फरक आहे ₹50 फरक आहे आणि इतके शेअर्स यांनी घेतलेत, ते सॅलरीमध्ये ऍड होणार, ते TDS कट करणार. सेम विथ RSU. जेवढं वेस्टिंग झालं त्याची व्हॅल्यू कॅल्क्युलेट होणार आणि ते TDS कन्सिडर करताना त्याला ती व्हॅल्यू कॅल्क्युलेशनमध्ये घेऊन टॅक्स कट करणार. पण ॲडव्हान्स टॅक्सचा प्रश्न केव्हा येतो, जेव्हा कंपनीकडनं
हा टॅक्स कॅल्क्युलेट होताना जर का तो शॉर्ट टीडीएस डिडक्ट झाला काही कारणामुळे, तर ती जबाबदारी एम्प्लॉईवरती येऊन पडते, की एम्प्लॉईने पण ते बघितलं पाहिजे की मला आलेली फेअर मार्केट व्हॅल्यू किती आहे, त्यासोबत माझं जे रुटीन सॅलरी मला मिळते दर महिन्याला, आणि ह्या दोघांचं मिळून माझं एकूण वार्षिक उत्पन्न किती होणार आहे, कंपनीकडनं किती टॅक्स कट होणार आहे, आणि मला माझा टॅक्स कॅल्क्युलेट केला पाहिजे. कंपनीकडनं होणारा टॅक्स आणि माझ्या टॅक्समध्ये जर का काही तफावत असेल तर ते ॲडव्हान्स टॅक्स स्वरूपात भरली गेली पाहिजे. आणि कंपनीच्या सॅलरी स्लिप ह्या साधारणपणे नेहमी अशाच दिल्या जातात की सॅलरी स्लिप, समजा डिसेंबरची सॅलरी स्लिप असेल तर त्यामध्ये डिसेंबरचा एक कॉलम असतो आणि एक पुढचा कॉलम असतो जिथे मार्चपर्यंत तुमचा किती टॅक्स होणार आहे किंवा मार्चपर्यंत तुमचं एकूण उत्पन्न किती होणार, ज्याला आपण YTD असं म्हणतो, तसा एक कॉलम असतो. त्यामुळे एव्हरी एम्प्लॉय हॅव अ फेअर आयडिया की मी मार्च माझा कुठे असणार आहे, माझं एकूण उत्पन्न किती असणार आहे, माझा एकूण टॅक्स किती असणार आहे, याची एक त्याला आयडिया असते. त्यामुळे त्यांनी स्वतः एक जनरल कॉन्सेप्ट आहे, लेट द बायर बी अवेअर, अशी एक जनरल लिगल कॉन्सेप्ट आहे की म्हणजे बायरने जागरूक असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर ते इथे पण लागू होतं. म्हणजे जेव्हा तुम्हाला RSU किंवा ESOP मिळतायत, परक्विजिट फॉर्म मध्ये मिळतायत, त्यावेळेस एम्प्लॉयर त्याचा TDS कट करतोय, पण तोही बरोबर झालाय का तुम्ही बघितलं पाहिजे. तुम्ही विकताना मात्र कॅपिटल गेन वरती कुठलाही TDS होत नाही. तुम्ही विकताना जेव्हा कॅपिटल गेन होतोय, शॉर्ट टर्म असो लॉंग टर्म असो, 20% असो, स्लॅब रेट मध्ये असो की 12.5% असो, एक्झम्पशन 1.25 लाखाचं मिळतंय की नाही मिळत आहे, इंडेक्सेशन ऍप्लिकेबल आहे की नाही, हे सगळे विषय तुम्हाला ऍड्रेस करायचे. ओके, परक्विजिट हा सॅलरीचा भाग आहे जो ESOP मध्ये एक्झरसाइजला आहे, त्यामुळे एम्प्लॉयर विल टेक केअर ऑफ TDS. वेस्टिंग RSU मध्ये एम्प्लॉयर विल टेक केअर ऑफ TDS. ते बरोबर झालंय की नाही ते बघा. कॅपिटल गेन मध्ये एम्प्लॉयर विल नॉट टेक केअर ऑफ एनी TDS. जेव्हा कारण की ते विकण्याचा कॉल तुमचा आहे, विकण्याचा कॉल तुमचा आहे की तुम्हाला ते कधी विकायचे आहेत. त्यामुळे एम्प्लॉयरला त्याची कल्पना असू शकते कारण की त्यांच्याच कंपनीचे आहेत, बट दे आर नॉट लायबल फॉर दॅट टॅक्सेशन. त्यामुळे विकताना मात्र तुम्हाला अगदी डे 1 पासूनच तुम्हाला त्याच्यावरचा कॅल्क्युलेट केला पाहिजे. त्यामुळे ऍडव्हान्स टॅक्स स्वरूपात विकताना मात्र टॅक्स भरला गेला पाहिजे. आता याच्यामध्ये काही जणांचं असं असतं की ते वर्षभरामध्ये ते त्या वेळी मार्केट प्राइस बघून त्यांना जे काही ऑथॉरिटी आहे त्यानुसार ते विकतात, पण त्याचा कॅपिटल गेन टॅक्स हा ऍडव्हान्स टॅक्स स्वरूपात न भरता रिटर्न फायलिंगच्या वेळी भरला जातो. की रिटर्न फायलिंगच्या वेळी ती माहिती दिली जाते की की मला हे RSU मिळाले होते किंवा हे ESOPs मला मिळाले होते आणि त्याचा माझा इतका गेन आहे, ह्या तारखेला मला मिळाले होते, तेव्हाची किंमत, आजची किंमत, त्यावेळी आम्ही टॅक्स कॅल्क्युलेट करतो. आता जुलैमध्ये रिटर्न फायलिंगची खरी तर ड्यू डेट असते आणि त्यामध्ये असं होतं की बरेच जण वर्षभरामध्ये RSU ESOP वेस्टिंग होतं, ते विकले जातात, त्याच्यावरती कॅपिटल गेन होतो, पण ती माहिती ते रिटर्न फायलिंगच्या वेळी कन्सल्टंटकडे दिली जाते. ॲडव्हान्स टॅक्स ही कॉन्सेप्ट अशी आहे, त्याचं नाव ॲडव्हान्स टॅक्स यासाठीच आहे की जेव्हा केव्हा तुम्हाला एखादं इन्कम ॲक्रू होतं, अराईज होतं, त्यावेळी तुम्ही त्याचा टॅक्स भरणं अपेक्षित आहे. म्हणजे टॅक्स पेअरने असं करणं अपेक्षित आहे की त्याने त्याची वर्षभराची टॅक्स लायबिलिटी कॅल्क्युलेट करावी, जसं त्याचं इन्कम होत जाईल तसं त्याने ती कॅल्क्युलेट करावी आणि ती वर्षभरात 4 टप्प्यात भरली गेली पाहिजे. म्हणजे एव्हरी क्वार्टर त्याची डेट असते. ते न झाल्यामुळे रिटर्न फायलिंगच्या वेळी जर का संपूर्ण टॅक्स भरला तर त्यावेळी त्याच्यावरती गव्हर्नमेंटकडनं इंटरेस्ट लागतो आणि ते इंटरेस्ट हे साधारणपणे 15 ते 18% पर मंथ पर इयर डिवायडेड इंटू 12 months असं ते असतं. त्यामुळे जर का तुमचा एप्रिल मे मध्ये, तुम्ही एक्झाम्पल मी घेतो की वर्षाच्या अगदी सुरुवातीला एप्रिल मे महिन्यात जर का तुम्ही काही शेअर्स किंवा RSU विकले असतील आणि जर का तो ॲडव्हान्स टॅक्स स्वरूपात नाही भरला गेला तर पुढच्या जुलैमध्ये म्हणजे साधारण 15 महिन्यांनी त्याच्यावरती तुम्हाला टॅक्स इंटरेस्ट लागणार आहे, जे 15% आसपास जाऊ शकतं. त्यामुळे जेव्हा परक्विजिट मिळतात तर मी अगोदर सांगितलं तसं एम्प्लॉयर त्याचा TDS कट करतो, त्यामुळे तो सुद्धा एक प्रकारे गव्हर्नमेंटकडे ॲडव्हान्समध्ये जमा होतो. पण ज्यावेळेस तुम्ही ते विकताय, ते RSU असो किंवा ESOP असो, ते विकताना मात्र तुम्हाला त्याच्यावरचा ॲडव्हान्स टॅक्स भरणं गरजेचं आहे. नाही भरलं तर इंटरेस्टपासून सुटका नाही. आणि आम्ही बघितलंय की इंटरेस्टचे 2 ते 3 सेक्शन्स आहेत आणि त्या सेक्शनमध्ये लागणारी इंटरेस्टची रक्कम ही बऱ्यापैकी मोठी असते आणि ती जाणवत नाही, कारण शेवटी जेव्हा रिटर्न फाईल होतं जुलैमध्ये त्यावेळेस कन्सल्टंटकडनं फिगर येते की सर तुम्हाला 1 लाखभर रुपये टॅक्स येतोय, पण बऱ्याचदा त्यामध्ये काही इंटरेस्ट कॉम्पोनंट असतो की जो कदाचित थोडा ब्रेकअप करून त्याच्यावरती चर्चा होत नाही. किती टॅक्स येतोय, 1 लाखभर येतोय, आपण तो लाखभर भरतो, पण कदाचित त्यामध्ये 10,000 20,000 इंटरेस्ट पोर्शन असू शकतो. त्यामुळे ॲडव्हान्स टॅक्स हा भरला गेला पाहिजे. ती काळजी मात्र कॅपिटल गेनच्या वेळी नक्कीच घ्यायची आहे, कुठल्याही प्रकारच्या स्वरूपात RSU असो किंवा ESOP असो. हे संपूर्ण एपिसोडमध्ये तुम्ही RSU म्हणजे काय, ESOP म्हणजे काय, दोन्हीतले फरक हे अगदी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेत. पण तरी पण आता आपण एक थोडंसं क्विक समरी असं म्हणून दोन्ही मधले एक ठळक फरक काय असं जर बघता आलं, मी काही मुद्दे घेऊन आलोय, मी तुम्हाला एक एक विचारतो. येस. की
बेसिक कॉन्सेप्ट जर बघितले आपण आरएसयूची आणि इसॉपची, तर काय फरक दिसतोय? RSU मध्ये तुम्हाला एका पर्टिक्युलर डेटला प्रॉमिस केलं जातं, ते तेवढे शेअर्स तुम्हाला ग्रँट केले जातात आणि ती रक्कम तुम्हाला कळते त्याची, आणि मग त्या तारखेला म्हणजे वेस्टिंगच्या ज्या डेट असतात त्या वेस्टिंग डेटला तुम्हाला ते मिळत जातात. आणि इसॉपमध्ये तुम्हाला एक ऑप्शन मिळतो, त्याची एक प्राइस अगोदर ठरते आणि ऑप्शन मिळतो की तुम्हाला ते वेस्टिंग झाल्यानंतर घ्यायचेत की नाही. बरोबर. सो इन इसॉप यू गेट शेअर्स ॲट फिक्स प्राइस विच यू हॅव टू परचेस ॲट अ लॅटर डेट. सो ॲज द वर्ड गोज, इसॉप ते ऑप्शन्स आहेत तुम्हाला घ्यायचे की नाही, पण RSU मध्ये तुम्हाला त्या तारखेला ते शेअर्स मिळतात. हा त्यातला एक बेसिक फरक. त्यानंतर या दोन्ही गोष्टी आरएसयू किंवा इसॉप, इश्यू कोण करतो यात फरक असतो? इश्यू कोणीही करू शकतं, पण जनरली आतापर्यंत जे बघितलंय किंवा इव्हन आपल्या ह्या संपूर्ण चर्चेत पण एकदा दोनदा तो विषय आला की RSU हे साधारणपणे मल्टीनॅशनल कंपनी किंवा कंपनी ज्या फायनान्शियली खूप स्टेबल आहेत त्या इश्यू केले जातात, आणि त्यातला जे की परफॉर्मिंग एम्प्लॉई आहेत, जे सिनियर झालेत भरपूर, ज्यांचे टॅक्स पॅकेजेस एका सर्टन 50-60 लॅक्सच्या अबोव गेलेले असतील, तर तिथे हे RSU इश्यू केले जातात. इसॉप ह्या मोठी कंपनी पण इश्यू करू शकतात, आणि स्टार्टअप्समध्ये इसॉप बऱ्यापैकी पॉप्युलर आता आहेत. जे स्टार्टअप जे बँकिंग करतायत त्यांच्या चांगल्या फ्युचरवरती, तिथे मात्र इसॉप असू शकतात. तिथे RSU असण्याची शक्यता फार कमी आहे. अच्छा. त्यानंतर एक्सरसाइज रिक्वायर्ड हा जर मुद्दा बघितला, हो, तर एक्सरसाइज म्हणजे काय तुम्ही एक्सप्लेन केलेलं आहे. हो. एक्झरसाइज RSU मध्ये एक्झरसाइज करावे लागत नाही, ते तुम्हाला मिळतात. वेस्टिंग डेटा ते तुमच्या अकाउंटला जमा होतात. इसॉप मध्ये तुम्हाला ते एक्झरसाइज करावे लागतात. वेस्टिंग पिरियडमध्ये तुम्हाला अपॉर्च्युनिटी असते घ्यायचीत की नाही घ्यायची. सो इन RSU यू डायरेक्टली गेट द शेअर्स विच इज वेस्टिंग. इन इसॉप यू हॅव टू एक्झरसाइज फॉर द शेअर्स ॲट पर्टिक्युलर प्राइस. त्याच्यानंतर एक्सरसाइज प्राइस ही आता म्हणला RSU तुम्हाला डायरेक्ट मिळतात, त्याचे कुठलेही पैसे भरावे लागत नाही. आणि इसॉप मध्ये तुम्हाला एक सर्टन प्राइस वरती इसॉप परचेस करायला लागतात, जी प्राइस हे मार्केट व्हॅल्यू पेक्षा कदाचित कमी असते. ओके. त्यानंतर डाऊनसाइड रिस्क RSU मध्ये खूप कमी आहे, कारण की मी म्हणालो जसं कंपनी चांगल्या परफॉर्म करतात त्यामुळे तिथे मार्केट व्हॅल्यू कमी होण्याची शक्यता खूप कमी असते. पण इसॉप मध्ये जर का त्या स्टार्टअपचे शेअर्स असतील आणि जर का काही गोष्टी चुकीच्या गेल्या, इफ समथिंग गोज रॉंग, तर त्या केसमध्ये मात्र इसॉपची प्राइस कमी होऊ शकते. त्यामुळे डाऊनसाइड रिस्क कम्पेअर टू RSU इसॉप मध्ये थोडी जास्त आहे. याच्या बरोबर अपोजिट अपसाइड पोटेन्शियल कशात दिसतं तुम्हाला? अपसाइड पोटेन्शियल दोघात आहे, कारण जर का डाऊनसाइड जर का एलिमिनेट झाला इसॉपचा, तर मग तो स्टार्टअप हा चांगला ग्रो करणार आहे. त्यामुळे इसॉपमध्ये व्होलॅटिलिटी थोडी जास्त आहे. RSU मध्ये दिसतंय की कंपनी इज डुईंग वेल सेटल्ड कंपनी RSU मिळालेत, फ्रीमध्ये मिळालेत, आणि ते पुढे वाढतच राहणार आहेत, कारण की त्याचा त्या कंपनीचा बेसच स्ट्रॉंग आहे. इसॉपमध्ये व्होलॅटिलिटी थोडी जास्त आहे. इसॉपमध्ये अगदी एक्झरसाइज प्राइसच्या वेळी पण बघायला लागतं की मला ज्या प्राइसला मिळतात ती प्राइस कमी झाली की जास्त झाली आहे, म्हणजे आजची मार्केट व्हॅल्यू त्याची ती बघायला लागते. व्होलॅटिलिटी इसॉपमध्ये थोडी जास्त आहे, पण ग्रोथ दोन्हीकडे आहे. ओके. त्यानंतर टॅक्सेशनचा विचार केला तर काय फरक दिसतो? दोघांमध्ये टॅक्सेशन वेस्टिंगच्या वेळेला आहे, दोघांमध्येही. फक्त RSU मध्ये टॅक्सेशन तुम्हाला संपूर्ण परक्विजिट व्हॅल्यूवरती आहे, आणि इसॉपमध्ये टॅक्सेशन तुम्ही जी प्राइस पे करतात ती आणि FMV फेअर मार्केट व्हॅल्यू यातल्या फरकावरती टॅक्सेशन आहे. आणि कॅपिटल गेन म्हणजे परक्विजिटमध्ये हे टॅक्सेशन आहे, आणि कॅपिटल गेन असेल तर कॅपिटल गेनमध्ये दोघांनाही लॉंग टर्म शॉर्ट टर्म नुसार जे काही टॅक्स प्रोव्हिजन्स आहेत ते ऍप्लिकेबल आहेत. कंपनी सोडायची जेव्हा वेळ येते तेव्हाच स्टेटस काय दिसतो दोन्हीचा? RSU मध्ये जर का ग्रँट झालेत पण वेस्टिंग नाही झालेलं, आणि जर कंपनी तुम्ही सोडली तर तुम्हाला ते शेअर्स मिळणार नाही. आफ्टर वेस्टिंग जर तुम्ही कंपनी सोडली, आफ्टर वेस्टिंग, तर शेअर्स तुमच्यासोबत कंटिन्यू होतात. इसॉपमध्ये पण तसंच आहे. ग्रँट आणि वेस्टिंग पिरियडमध्ये तुम्हाला इसॉप जर अलॉट झाले असतील, जर का तुम्ही एक्झरसाइज केले नसतील एक्झरसाइज पिरियडमध्ये, तर ते तुम्हाला मिळत नाही. सो इन केस ऑफ RSU आफ्टर वेस्टिंग यू कंटिन्यू विथ द शेअर्स इरेस्पेक्टिव्ह ऑफ द फॅक्ट की तुम्ही कंपनीत आहात की नाही. आणि इसॉपमध्ये सुद्धा यू कंटिन्यू आफ्टर एक्झरसाइजिंग, नॉट इन वेस्टिंग पिरियड. ओके, थँक्यू. म्हणजे हा सगळा विषय खूप डीप आहे, तो तुम्ही अगदी व्यवस्थित एक्सप्लेन केला. एकच दादा मग विच ऑप्शन इज बेटर? म्हणजे एखाद्याला समजा दोन्ही पर्याय दिले कंपनीने की तुम्हाला RSU किंवा इसॉप, तुम्ही पाहिजे ते घेऊ शकता, असं फार क्वचित वेळा होत असेल की दोन्ही पर्याय दिले जातात. कंपनी कम्स विथ देअर ऑप्शन्स, आणि दोन्हीचा बेस जर आपण बघितला सुरुवातीला तो थोडा वेगळा आहे. RSU ह्या वेल डुईंग कंपनी, इसॉपमध्ये मात्र काही स्टार्टअप असू शकतात. पण समजा असा प्रश्न आलाच कोणाला की एखाद्या एम्प्लॉयला विचारलं गेलं की तुम्हाला दोन्हीपैकी तुम्हाला काय हवंय, तर इट ऑल डिपेंड्स ऑन हाऊ दॅट कंपनी इज परफॉर्मिंग. कारण की इसॉपमध्ये मी म्हणालो तसं व्होलॅटिलिटी जास्त आहे. व्होलॅटिलिटी जास्त असल्यामुळे कंपनीचे शेअर जर का वरती जाणार असतील फ्युचरमध्ये, कारण की स्टार्टअप कंपनी असेल आणि जर का चांगलं मार्केट असणार आहे, तर इसॉपमध्ये यू मे एंड अप इन गेटिंग हायर रिटर्न्स. पण RSU त्यात थोडे स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, कारण की तुम्हाला पहिल्यांदा कुठलीच प्राइस पे करायची नाहीये.
तुम्हाला जे वेस्टिंग होतं ते आजच्या मार्केटवाला वेस्टिंग होतं आणि नंतर तुम्हाला ते विकायचे. सो इसॉप इज प्रिटी स्ट्रेट फॉरवर्ड. ज्या तारखेला मिळतात तेव्हा घ्यायचं आणि नंतर कॅपिटल गेन म्हणजे विकायचं आणि कॅपिटल गेन होणार. आरएसयू मध्ये यू बिकम अ शेअर होल्डर आणि तुम्हाला ते त्या तारखेला घेता येतात ऑप्शन्समध्ये. त्यामुळे इट ऑल डिपेंड्स ऑन युअर रिस्टेकिंग प्रोफाईल. तुमची रिस्टेकिंग प्रोफाईल काय आहे, ज्या कंपनीमध्ये तुम्ही आहात त्या कंपनीचं फ्युचर कसं आहे, या सगळ्यावरती हे ठरतं. तुम्ही जर कमी रिस्टेकर असाल तर गो विथ आरएसयू. इफ यू आर एबल टू टेक रिस्क, जर का तुमचा तसा थॉट प्रोसेस असेल, देन समटाइम्स इसॉप कॅन ऑल्सो बी अ गुड ऑप्शन. मनापासून थँक्स, कारण तुम्ही आलात वेळात वेळ काढून. आणि हा विषय खरंच कॉम्प्लेक्स आहे आणि तो तासाभरात बसवणं अवघड आहे, पण तरी पण तुम्ही अगदी तळमळीने तो सगळा एक्सप्लेन केला. तुमचे मनापासून आभार. थँक्यू. आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही विचारूया की तुम्हाला हा संपूर्ण एपिसोड कसा वाटला, आम्हाला नक्की सांगा. एका तासात आरएसयू आणि इसॉप दोन्ही कव्हर करणं खरंच अवघड आहे, पण सचिन सरांनी तो प्रयत्न केलेला आहे. पण यातनं एक नक्कीच जाणवते की तुम्हाला तुमच्या कंपनीने समजा तुम्हाला असं कुठलं ऑप्शन दिलेला असेल किंवा येत्या काळात देईल असं वाटत असेल, तर तज्ज्ञ सल्लागाराचं मत किंवा त्याचा सल्ला घेणं या बाबतीत हे खूप महत्वाचं आहे. आणि तो सल्ला फक्त ते त्यामुळे ते आरएसयू किंवा इसॉप घेतानाच नाही, तर पुढच्या पूर्ण प्रोसेसमध्ये तो सल्लागार तुमच्या सोबत आहे ना याची खात्री बाळगणंही गरजेचं आहे. म्हणजे जे सचिन सर म्हणले की टॅक्सेशन असेल, डबल टॅक्सेशनची रिस्क आहे बाबा, या हे सगळे जोखीम टळून तुम्हाला योग्य परतावा त्याच्यावर मिळू शकतो. तुम्हाला हा एपिसोड बघून जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असतील, तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. आम्ही ते सचिन सरांना विचारून तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. भेटूया पुढच्या भागात.